मित्रहो नमस्कार. सुप्रभात. आपण ठरवलेला जो वेळ होता त्यापेक्षा एक अर्धा तास आपण उशिरा सुरू करतो आहोत. अजूनही म्हणजे जेवढी ज्यांनी नोंदणी केली होती तेही सगळेजण पोचलेले नाही आहेत, पण लवकरच पोचतील अशी आपण अपेक्षा धरू आणि आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. स्वच्छ सागर सुरक्षित सागर अभियान जे 5 जुलैपासून सुरू झालेलं आहे आणि उद्या त्याची सांगता होणार आहे, त्या अभियानाअंतर्गत आयोजित केलेल्या कार्यशाळेत मी सर्वांचं स्वागत करतो. या कार्यशाळेची कल्पना मनात कशी आली त्याच्याबद्दल काही सांगतो. त्यातनंच या कार्यशाळेचा हेतूसुद्धा स्पष्ट होईल की जुलैपासून हा सगळा विषय सुरू झाला. विज्ञान प्रसारचा भाग असल्यामुळे तो आमच्या अंकामधनं, म्हणजे तुम्हाला बऱ्याच जणांकडे तो अंक येतो माझ्याकडनं, तर त्या अंकामध्ये हा विषय मांडावा, स्वच्छ सागर सुरक्षित सागर अभियानाचा. त्यासाठी NIOचे संचालक, त्यांची मी मुलाखत घेत होतो, ती या फोल्डरमध्ये तुमच्याकडे दिलेली आहे. तर त्यांच्याशी बोलत असताना मग माझ्या मनात विषय असा आला की म्हणजे आता आपण सगळेजण इथे मुंबई किंवा महामुंबई ज्याला आपण म्हणू या परिसरात राहतो. आपण जिथे आहोत आत्ता तिथं हाकेच्या अंतरावर एक जगातलं सर्वोत्तम नैसर्गिक बंदर आहे, किंवा हा संपूर्ण महामुंबई परिसर हा या ना त्या प्रकारे समुद्राशी निगडीत आहे. पण आपल्या व्यवसायामध्ये या आपल्या परिसराचं प्रतिबिंब किती पडतं, तर ते फारसं पडत नाही. किती बातम्या येतात आपल्याकडे सागरी जीवनाशी संबंधित, व्यापाराशी संबंधित, बंदरांशी संबंधित. फार फार तर क्वचित कधीतरी कोळ्यांनी मोर्चा काढला तर मासळी किंवा मत्स्य दुष्काळाची मागणी करा किंवा डिझेलचे दर वाढले, एवढ्या पुरत्या बातम्या येतात आणि त्या राजकीय स्वरूपाच्या असतात. त्या व्यतिरिक्त आपण या सगळ्या विषयाकडे सजगपणे पाहतो असं मला वाटत नाही. आणि त्याच्यामुळे मग या अभियानाच्या निमित्ताने असं काहीतरी एक करावं की ज्यातनं हा विषय थोडा पुढे येईल, त्याच्याबद्दल जागरूकता वाढेल, त्याच्याबद्दल काही ना काहीतरी लिहिणं, बोलणं, वाचणं, विचार करणं हे सुरू होईल आणि त्यातनं हा विषय पुढे सरकेल असं मला वाटलं. आणि मग मी राजवाडे सरांशी बोललो. राजवाडे सर नेहमीच अशा प्रकारच्या सगळ्या उपक्रमांना सक्रिय पाठिंबा देत असतात, त्याच्यामुळे ते म्हणाले ठीक आहे करू. मग संदीपशी बोललो आणि ही कार्यशाळा ठरली. ही खरं तर 6 तारखेला किंवा 7 तारखेला घ्यावी अशी ही कल्पना होती, पण ऐन गणपतीमध्ये येणं मुश्किल आहे, सगळेजण जमणं मुश्किल आहे असं होतं परसेप्शन, आणि त्याच्यामुळे मग ती आज घेतली. पण मला असं वाटतं की ही अजूनही आपण ह्याला सुरुवात म्हणून ट्रीट करावं आणि पुढच्या काळात अशा प्रकारचे आणखीन कार्यक्रम आपण वेगवेगळ्या प्रकारे करण्याचे प्रयत्न करू. डॉक्टर फ्रान्सिस आज इथे आहेत. ते आजचे प्रमुख वक्ते आहेत असं आपण म्हणू शकू. मुंबई विद्यापीठाचं सेंटर फॉर एक्सलन्स इन मरीन स्टडीज असं केंद्र आहे, त्याचे ते संचालक आहेत. मी या कार्यक्रमाच्या संदर्भात त्यांच्याशी बोलायला गेलो तेव्हा मला लक्षात असं आलं की बेसिकली ते म्हणजे ज्याला फिजिकल बाजू म्हणतात की मग लाटा कशा येतात, हवेचा दाब किती आहे, अशा ज्या समुद्राशी संबंधित गोष्टी आहेत ह्याचा अभ्यास करणारे शास्त्रज्ञ. पण त्यांची पॅशन प्रचंड मोठी आहे आणि त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या कोस्टल कम्युनिटीज आपण ज्याला म्हणू तर त्यांच्याबरोबर काम करणं, त्यांच्यामध्ये जाणं आणि त्यातनं हा सगळा विषय, शास्त्रीय विषय सुद्धा पुढे जावा अशी त्यांची इच्छा आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला एक असा पॅशनेट वक्ता आज इथे लाभला आहे, हे आपलं भाग्य आहे. बाकी तुम्ही सगळे इथे आहातच आणि मी मगाशी म्हटलं तसं की हा विषय कशा कशा पद्धतीने आपल्याला पुढे नेता येईल त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या सूचनांचंही स्वागत आहे. तर मी आता ही कार्यशाळेला आपण सुरुवात करूया.
मी राजवाडे सरांना सांगतो. संदीप आधी बोलेल, मग त्याच्यानंतर राजवाडे सर बोलतील आणि मग फ्रान्सिस सरांचं व्याख्यान. धन्यवाद अभिजित. मी फार वेळ घेणार नाही, कारण आधीच आपल्याला ही कार्यशाळा सुरू करायला उशीर झाला आहे आणि ही कार्यशाळा आज 11 वाजता सुरू होणार होते आणि अनेकांचे फोन मला आले, कारण जवळजवळ 38 जणांनी या कार्यशाळेसाठी आपली नावं नोंदवली होती आणि 9-10 वाजल्यापासून मला फोन यायला सुरुवात झाली की खूप पाऊस पडतो आहे, ट्रेनसुद्धा अर्धा एक तास उशिराने आहेत आणि ट्रेन का उशिरा तर काही ठिकाणी पाणी साचलं आहे आणि पाणी का साचलं आहे तर समुद्राची भरती आणि आवडीशी निगडीत पाणी साचण्याचा प्रकार असतो. त्यावेळी काही अंशाने आपल्या कार्यशाळेशी निगडीतच आज सगळ्या घटना घडत होत्या आणि म्हणून आपण थोडासा विलंबाने ही कार्यशाळा सुरू केली. पण ज्यावेळी अभिजित आम्हाला मुंबई मराठी पत्रकार संघाला जेव्हा अप्रोच झाला आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारची एक कार्यशाळा करायची आहे, त्यावेळी मी आमचे अध्यक्ष नरेंद्र बाबे आणि आमचे पदाधिकारी आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतला की अशा प्रकारचे उपक्रम झाले पाहिजेत. कारण जसं अभिजित म्हणाला की फार कमी बातम्या ज्या आहेत या समुद्राच्या संदर्भातल्या वर्तमानपत्रात आपण वाचतो आणि त्यातल्याही बातम्या ज्या असतात ह्या ॲक्च्युअल समुद्राच्या प्रॉब्लेमपेक्षा सर समुद्र सफाईचं ज्याला आपण ब्रँडिंग म्हणतो की आज अमुक एका राजकीय नेत्याने स्वच्छता मोहीम राबवली, ती किती कचरा गेला काय गेला याचा कुठेही उल्लेख नसतो. पण ज्याला आपण म्हणतो की फेस ब्रँडिंग जे असतो, तर आजकाल फेस ब्रँडिंगसाठी समुद्र हा खूप मोठा कंपोनंट आमच्या मीडियामध्ये झालेला आहे जर ब्रँडिंग करायचं असेल. त्यामुळे मूलभूत प्रश्न जे आहेत ते मागे राहतात आणि मग जेव्हा अभिजित आम्हाला म्हणाला की असं काही आपण करू शकतो का, तेव्हा आम्ही लगेच त्याला अवकार दिला. आणि मला सांगायला सर आवडेल तुम्हाला की आमच्यातले अनेक ज्येष्ठ पत्रकार आहेत, विनायकजी आहेत, प्रसाद आहे, त्याच्यानंतर अनेक पत्रकार इथे आलेले नाही आहेत, पण त्यांनी स्वतःहून आम्हाला हे दाखवलं की आम्हाला या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हायला आवडेल. म्हणजे ज्यांनी 40-40 वर्ष पत्रकारिता केलेली आहे तेही आज तरुणाला लाजवेल अशा उत्साहाने या कार्यशाळेमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आज जरी या सभागृहामध्ये जरी आज संख्या कमी असली तरी आज आपण याचं लाईव्ह प्रक्षेपण करतो आहोत आणि मुंबई मराठी पत्रकार संघाचे जेवढे सदस्य आहेत, 1100 अधिक सदस्य आहेत, त्या सदस्यांना हे लाईव्ह स्ट्रीमिंग पाहायला मिळतं. त्यामुळे आजच्या ह्या कार्यशाळेचा जो अंतस्थ हेतू आहे तो नक्की आपण त्या पत्रकारांना पोचवू. आणि एक नवीन परिणाम जे आहे की ही जी कार्यशाळा आयोजित करण्यामागचा जो आमचा आणि विज्ञान प्रसार यांचा जो हेतू आहे तो सफल असं मला वाटतं. डॉक्टर फ्रान्सिस आहेत, राजवाडे सर आहेत आणि अभिजित सर आहेत. सर तुम्हाला थँक्स म्हटलं पाहिजे की तुम्ही हा इनिशिएटिव्ह घेऊन आमच्याकडे आलात आणि येणाऱ्या काळात असेच इनिशिएटिव्ह घेऊन तुम्ही आमच्याकडे हे आपण नक्की असे विविध उपक्रम जे आहेत, कारण मला आठवतं की आमच्याकडे वर्तमानपत्रामध्ये विविध विभाग असतात. म्हणजे राजकीय विभाग असतो, स्पोर्ट्सचा विभाग असतो, कला संस्कृती विभाग असतो, तसा एक पर्यावरणाचा विभाग असतो आणि विविध विभागांमध्ये म्हणजे मी ज्या वर्तमानपत्रात किंवा माध्यमांमध्ये काम केलं आहे, मी प्रिंटमध्ये सुद्धा काम केलं आहे, इलेक्ट्रॉनिकमध्ये सुद्धा काम केलं आहे, तर राजकीय पत्रकार 5-10-15 भरपूर असतात. म्हणजे वर्तमानपत्राची जी प्रसिद्धी आहे किंवा वर्तमानपत्रात तो ज्याला आम्ही TRP म्हणतो त्यानुसार तिथे संख्या असते. स्पोर्ट्समध्ये सुद्धा 5-6 पत्रकार असतात. परंतु जेव्हा पर्यावरणाचा विषय येतो तेव्हा प्रत्येक माध्यमामध्ये एकाच दुसरा पत्रकार हा पर्यावरणाचा बीट सांभाळत असतो. तर ती संख्या वाढली पाहिजे. म्हणजे जसे राजकीय पत्रकार 1500 एखाद्या वर्तमानात असू शकतात, तसं भविष्यामध्ये एखाद्या वर्तमानात 5-5, 6-6 पर्यावरणाला वाहिलेले पत्रकार जेव्हा येतील त्यावेळी मला असं वाटतं की हा जो हेतू आहे तो आपण अधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि त्याचीही सुरुवात आहे असं म्हणायला हरकत नाही. या कार्यशाळेच्या दृष्टीने अनेक जे होतकरू पत्रकार आहेत ते या विषयाकडे वळतील, याच्यामध्ये करिअर करायला इच्छुक होतील. कारण आतापर्यंत हे विषय म्हणजे मला आठवतं आमच्या पत्रकारितेमध्ये सुद्धा हा विषय तेवढ्या प्रगल्भतेने कधी शिकवला गेला नाही. म्हणजे आता नवीन अभ्यासक्रमात जोडला गेला असेल, परंतु जी पूर्वीची पिढी आहे ही सगळी स्वतःहून शिकत गेलेली पिढी आहे. पण आता असे जर इनिशिएटिव्ह होत राहिले तर जे नव्याने पत्रकारितेमध्ये येऊ येणारे पत्रकार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एक नवीन आवड आणि एक ओढ या माध्यमातून निर्माण असा आमचा हेतू आहे ही कार्यशाळा आयोजित करण्यामागचा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा. तुमच्या उपक्रमाला खूप चांगलं काम तुमचं चाललेलं आहे आणि असेच उपक्रम तुम्ही आमच्याकडे घेऊन या शुभेच्छा तुम्हाला देतो. धन्यवाद. नमस्कार. कार्यवाह चव्हाण सर, फ्रान्सिस सर, अभिजित आणि माझे सर्व पत्रकार सहकारी मित्रांनो, आमचं महाविद्यालय साठे महाविद्यालय जे विलेपार्ले इथे स्थित आहे. पूर्वी आपण सर्वजण जाणत असाल आमचं नाव पार्ले कॉलेज असं होतं. आमची संस्था पार्ले टेक विद्यालय असोसिएशन जी नुकतीच 100 वर्षापेक्षा जास्त वर्ष पूर्ण करून या आपल्या शहरामध्ये राज्यामध्ये कार्यरत आहे. आमच्याकडे अनेक उपक्रम शैक्षणिक आणि अशा स्वरूपाचे सुरू असतात. त्यापैकी हा एक उपक्रम आमच्याकडे आमच्या कॉलेजकडे मागचे वर्षभरामध्ये 1.5 वर्षामध्ये सुरू झाला. तो सागरासंबंधित नाही आहे, ते थोडंसं मागे जाऊन थोडी माहिती देतो म्हणजे याची पृष्ठभूमी तयार होईल.
विज्ञान प्रसार ही जी DSTची एक ऑटोनॉमस बॉडी आहे, त्यांचा एक उपक्रम आमच्याकडे आला. त्याला म्हणतात स्कोप, सायन्स कम्युनिकेशन अँड पॉप्युलरायझेशन अँड इट्स एक्सटेन्शन, अशी एक त्यांची एक योजना आहे. आणि ती त्यांनी भारतातल्या सर्व भाषांच्या करता खुली केली मागच्या काही वर्षामध्ये. त्यातलं मराठी भाषेचं काम आमच्याकडे आलं, आमच्या कॉलेजकडे आलं. आणि त्या अनुषंगाने मग अभिजित आमचं संबंध होताच, तर अभिजित आमच्याबरोबर ते काम करायला लागला. आणि त्यातून एक विज्ञान विश्व हे जे मासिक तुमच्याकडे आहे त्याची सुरुवात झाली मागच्या पॅन्डेमिकच्या काळामध्ये. पॅन्डेमिकचा काळ असल्यामुळे अर्थातच त्याचं डिजिटल स्वरूप होतं. आधी 8 पानी मग आता 16 पानी सुरू झालं. निरनिराळे विषय आम्ही हाताळायचा प्रयत्न केला. अशा आनुषंगिक संबंधातनं विज्ञान प्रसारचं हे विशिष्ट काम आत्ता सागराबाबतचं आमच्याकडे आलं. आणि ह्या स्वरूपाच्या कामामध्ये अनेक लोकजागृतीकरता गोष्टी कराव्या लागतात आणि करायच्या असतात. तशा काही स्पर्धा आम्ही आयोजित केल्या, आमच्या कॉलेजने आयोजित केल्या. एक प्रश्नमंजुषेची स्पर्धा केलेली आहे, त्यानंतर एक पोस्टर मेकिंगची स्पर्धा केलेली आहे जाहीर, आणि स्लोगन रायटिंगच्या, अशा 3 स्पर्धा आम्ही जाहीर केल्या. आणि अशा तऱ्हेच्या कामामध्ये आपण जर सगळ्यांना बरोबर घेऊन गेलो तर खूप फायदा होतो. आणि त्याचा खरोखरच उत्तम फायदा झाला असा की आम्ही मुंबई विद्यापीठाबरोबर असोसिएशन केलं. आम्ही त्यावेळेच्या कुलगुरूंना पेडणेकर सरांना विनंती केली, त्यांनी लगेच मान्य केली. आणि त्यांच्या NSS विभागातनं आम्ही काही एंट्रीज पाठवल्या आणि प्रचंड प्रतिसाद मिळाला. म्हणजे शेकडो अक्षरशः एंट्रीज आहेत प्रश्नमंजुषेकरता आणि शिवाय दोन्ही इतर स्पर्धांच्या करता. त्याचं आम्ही विनर्स काढणार आहोत, त्यांची नावं जाहीर करणार आहोत. खरं तर त्याची नावं आज जाहीर करायची होती, पण सगळं करण्यामध्ये इतका वेळ गेला की आम्ही ते इव्हेंच्युअली करणार आहोत. तर मुख्य हा विषय इतरांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न होता, ज्याला आम्ही हा प्रयत्न केला. आता दुसरा विषय सांगायला पाहिजे या संबंधात, तो असा की आज फ्रान्सिस सर इथे असण्याचं साधं कारण आहे. कारण विद्यापीठाने हा जो अभ्यासक्रम सुरू केला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. त्याची पण थोडीशी पृष्ठभूमी सांगतो. ते सेंटर आहे सेंटर फॉर एक्सलन्स इन मरीन स्टडीज, मरीन सायन्सेस. फ्रान्सिस सर बोलतीलच त्या विषयावर. पण त्या केंद्राच्या माध्यमातून विद्यापीठाने काही पोस्ट ग्रॅज्युएट उपक्रम सुरू केलेले आहेत, अभ्यासक्रम सुरू केले आहेत, उपक्रम नाही अभ्यासक्रम सुरू केलेले आहेत, जे MA MSc MCOM असे आहेत. आणि निरनिराळे विषय ह्या मरीन स्टडीजच्या संदर्भात विद्यापीठाने केलेले आहे. सुदैवाने त्यांच्या बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये काम करण्याची मला संधी मिळाली, कारण ह्याच्यामध्ये काही कार्यक्रम काही उपक्रम आम्ही आधी केले होते. विज्ञान भारतीय संघटनेचं मी एक काम करतो, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आम्ही विद्यापीठात काही कार्यक्रम केले होते. ते कार्यक्रम अशाबद्दल होते, अंडर वॉटर डोमेन अवेअरनेस, UDA असं म्हणतात त्याला, की आपल्या देशामध्ये दुर्दैवाने ह्या क्षेत्राची विशेष विकसन झालेलं नाही. की आपण पाणबुड्या बनवतो, परंतु जी सबमर्सिबल व्हेकल्स म्हणतात त्याच्यामध्ये आपली काही त्याची स्ट्रॅटेजिक महत्त्व इतकं आहे की आपल्याला इतरांच्यावर अवलंबून राहायला लागतं. आणि आपल्याकडला जो समुद्र आहे तो नेहमीच खवळलेला असतो आणि तो टर्बिड असतो, त्याच्यामुळे त्याच्यात व्हिजन पुरेशी नाही आहे. अशा सगळ्या अडचणी आहेत. तर मुख्य तो विषय घेऊन आम्ही विद्यापीठाकडे गेलो आणि त्याच्याकरता एक कार्यशाळा घेतली विद्यार्थ्यांच्याकरता. त्याच्यातून अशी कल्पना आली की अशा तऱ्हेचं सेंटर हे मुंबई विद्यापीठामध्ये असायला पाहिजे. मग आम्ही ते सुदैवाने कुलगुरूंना पण त्याची महत्त्व पटलं आणि ह्या जो सेंटर आहे सेंटर फॉर एक्सलन्स इन मरीन स्टडीज सुरू झालं आणि त्यांचे हे उपक्रम सुरू झाले. तर जेव्हा हा कार्यक्रम आमच्याकडे आला, साठे कॉलेजकडे आला, तेव्हा आम्ही असा विचार केला की एकतर पार्टिसिपेशनच्या दृष्टीने विद्यापीठाबरोबर सहभाग करावा. आणि आज ही पत्रकार परिषद होणार आहे, त्याच्यामध्ये हा सगळा विषय मांडला जाणार आहे, जो केंद्र सरकारचा घोषित असा उपक्रम आहे, ज्याच्यात तुम्ही पाहिलं आहे की अनेक मंत्रालय आहेत त्याच्यामध्ये सहभागी. पण त्याबरोबर आपण मुंबईमध्ये राहतो, आपण सागराच्या इतक्या जवळ जातो, आपल्या देशाचा इतिहास या सागराने घडवला. म्हणजे ब्रिटिश ज्या मार्गाने आले, ज्या शहरामध्ये आले, त्या विद्यापीठामध्ये अशा तऱ्हेचे अभ्यासक्रम आत्तापर्यंत नसावेत ही दुर्दैवी बाब होती. पण खरं तर ती एक गोष्ट आता पूर्ण झाली आहे. तर त्या सेंटरला आपण या ठिकाणी बोलवावं आणि त्यांनी याची माहिती द्यावी, त्याची महती सांगावी या विषयाची, असा विचार करून आज फ्रान्सिस सरांना इथे बोलवलेलं आहे. तर अशा तऱ्हेच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचा एक महाविद्यालय म्हणून नेहमीच समाधान वाटतं. पण आम्ही फक्त मुलांना डिग्री देतो असं नाही, तर आम्हीसुद्धा समाजाचे एक भाग आहोत आणि ती जाणीव आमच्या विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून अनेक उपक्रम आम्ही करत असतो. आणि तुम्हा सगळ्यांना बोलवून याचं माहिती द्यावी असं वाटलं प्रामाणिकपणे,
आणि अर्थातच पत्रकार संघाने खूप चांगल्या प्रकारे त्याचं स्वागत केलं. इतकी सुंदर अरेंजमेंट इथे केलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून मला सगळ्या जनतेला असं आवाहन करायचं आहे की हे जे अभियान आपण सुरू केलेलं आहे ते केवळ निमित्त मात्र न राहता आपण सततच ह्याबद्दल एक जागरूकता ठेवायला पाहिजे. एक साक्षरता याबाबतची देखील असायला पाहिजे. नुसती स्वच्छतेबाबतची नाही, कारण ती अनेकदा आपल्याला कल्पना आहे की प्रासंगिक राहते. पण सतत ह्या विषयाचा विचार जर आपण करत राहिलो की एक समाज म्हणून, एक सोसायटी म्हणून, एक देश म्हणून आपण ह्याबद्दल अधिक प्रगल्भ होऊ शकू असं आम्हाला आशा वाटते. आणि आपण सर्वांचं या सगळे स्वागत करतो आणि धन्यवाद मानतो या कार्यक्रमाला आल्याबद्दल. आणि अर्थातच विषय तांत्रिकदृष्ट्या पुढे न्यायला फ्रान्सिस सर नक्की सबळ आहेत, ते आपल्याला सांगतीलच. धन्यवाद. एक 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 गोष्ट जाता जाता तुमच्या ह्या वेलकम किटमध्ये एक पुस्तक असं आहे की एक विषय आम्ही विज्ञान भारती म्हणून असा मांडलेला आहे. हा आजच्या ह्याचा विषय नाही आहे कार्यशाळेचा. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं त्याच्यामध्ये अनेक स्वातंत्र्य योद्ध्यांचा आपण उल्लेख करतो. पण ज्याला बेंगाल रेनेसन्स म्हणतात तो घडला आपल्या मागच्या शतकातल्या पहिल्या 30 वर्षामध्ये. आणि त्या वैज्ञानिकांनी स्वतःचं असं स्वत्व सिद्ध करण्याकरता अनेक उत्तम असं वैज्ञानिक संशोधन केलं. नुसतं ते नाही केलं तर चांगल्या संस्था उभारल्या. तर त्यांचं एक पुस्तक आम्ही मराठीमध्ये आणलेलं आहे. अभिजितनी त्याचं भाषांतर केलेलं आहे. मूळ अंक मागच्या 15 ऑगस्टला इंग्रजीमध्ये सायन्स इंडियाचा निघाला होता, त्याचं हे भाषांतर आहे. तर ते देखील दिलेलं आहे. ह्या कार्यक्रमाशी संबंध नाही, पण एकूण आपल्या देशाकरता वैज्ञानिकाचा वापर कसा करावा याचा वस्तुपाठच या सगळ्यांनी घालून दिलेला आहे. तो त्या निमित्ताने तुमच्यापर्यंत पोहोचवायचा हा प्रयत्न आहे. धन्यवाद. आता डॉक्टर फ्रान्सिस त्यांचं प्रेझेंटेशन करतील. आम्ही सगळे खाली बसतो. मानसी पुढे. डॉक्टर मानसी शहा इथे आहेत. डॉक्टर फ्रान्सिस नुकतेच मुंबईत आलेले आहेत आणि अजून मराठीशी पुरेसे ॲक्लमटाईज झालेले नाही आहेत असं म्हणता येऊ शकेल. सो मानसी त्यांच्या व्याख्यानाचं मराठी भाषांतर सायमल्टेनियसली करेल. Good afternoon, friends. I'm sorry that I am still not very comfortable with Marathi. I'm learning. I'm sure that I will pick it up in a few months. Unfortunately for language, I am a very poor learner. So I'm sorry about that. So I'll try to give a brief account of why we have to worry about oceans. And then my colleague Mansi will give a detailed presentation, and she is good learner, she can speak in Marathi. So let me first thank the organizers, Mumbai Marathi Patrakar Sangh, for organizing this important program. And also Professor Rajwade Saab for inviting me here. So when we talk about oceans, we take oceans for granted. See, we are seeing ocean everywhere. So we think ocean is there and we don't have to worry about oceans. But are we compromising something if we are doing in this way? That's what we need to worry. Now, when we started ignoring oceans, we started seeing symptoms, or maybe ocean is reminding us that, okay, I am there,
please take care of my health also. See, particularly when we talk about Mumbai, maybe you all must be heard in the recent few years that there is a process or phenomenon called sea level rise, which is not something which is new to the scientific community. Sea level used to rise, it used to sink. This is a common process. But when it comes to the recent years, we started worrying that some parts of Mumbai may get submerged. We are worried because we have put a lot of investment in our coastal region. So if there is a problem or if there is a increase in the water level, we need to worry. So once we started feeling the problem, we started thinking. So same is the issue with coastal or marine pollution. I am very happy that you journalists have come all the way to attend this program, because media is the mirror. You are the people who are actually showing what is happening to the public. And you are the people who are supposed to bring awareness to the public that, see, you need to worry. If any of us make a statement, it does not come to light unless media thinks that, okay, this is important. So that way I'm very happy that you have come all the way. You will carry this message back and convey this to the people that we need to worry about oceans. So when I started learning about oceans, I'm very new to oceanography. I have only something like 15-16 years of experience in this field. So when I started learning this, I found that I know very little. Ocean is really ocean. The knowledge about ocean is big. And what I am looking at is very small. My expertise is basically in the physical part of oceanography. Physical part means I worry about waves, currents, what is the temperature variation, how it changes, why it changes. But when it comes to the oceans, we know that ocean has much more than that, much more than what you see as waves or currents. Now, the government of India has come up with a blue economy plan. I hope all of you have seen this draft plan. If you have not seen, I request you to please pay attention to that. If you go to Ministry of Earth Sciences website, you will see a draft plan of Government of India for blue economy. What is blue economy? Blue economy means we are going to support our economy through the resources from the oceans. What are the resources in ocean? Ocean has minerals. If you look at the oceans, it's a rich collection of minerals. And this is what most of the time, if we can take a portion of that, that itself can add to a huge wealth of the country. But it is really tough. We still don't have the technology to economically extract the resources from the ocean, non-living resources, particularly for preparation of drugs and other things. We need those minerals. So government plans to expand our research and development activity to explore this. Government of India has been allotted, there is a international seabed authority which allocate portion of oceans to the countries. So India has been given a huge portion of sea floor. It is somewhere in the southern part of the Indian Ocean. It's in the southwestern Indian Ocean. We have a huge part of seabed. It is not to exploit the minerals. We are only supposed to do research to see what are the minerals available there, whether we can economically or viably extract that. So this research itself is a very difficult part. So forget about starting to extract from that. So we have this seabed authorities allocation, so we started working on that.
And at the same time, we know that India has a very rich maritime history. If you go back into the ages, we were one of the biggest maritime traders in the world. We had good ports, and that too not just boat jetties. We were planning our ports and shipyards, dockyards based on the scientific knowledge of our tidal elevations, when it comes up, when it goes up, because for docking the ship, you need water level to a level, to a high level, then only you can carry it to the yard, and then most of the time you need to see what is happening, what is there in the bottom of the ship. For that, water has to come down. So generally they take it away from the water body with the support of tidal currents, and we take it, then when that dries, we do the repair. So all these things we used to have thousands of years back. It all got, went into the, out of the memory, because in the medieval time, Western powers used to have much more interest in the maritime thing, and then our history, heritage has been forgotten. So, but now if you think now, if you are looking at the country as a whole, 90%, more than 90% of our transport by volume is happening through the sea routes only, through the ships. So government has been working on bringing up the ports and harbors, sea routes as well as inland water routes to promote this shipping, because ships always is considered to be the cheapest, safest, and most environment friendly way of transport. So this is the program. This program is called Sagar Mala project of Government of India. I'm sure that you must have heard about this, and we are building our infrastructure on those. So similarly, we have Pradhan Mantri Matsya Sampad Yojana, where we are promoting the fisheries industry. So if you think about these resources, minerals excavated or taken from the seafloor, shipping industry and the fishing industry, that's what we are going to support our major part of economy. And on the top of that, there are efforts to take energy from seawater. See, like there are tidal currents can give you energy. We have offshore farms, we have offshore wind energy production mechanism. So all those things can actually add up to our economy. So government has a vision that this is the future. But at the same time, when we look at something, which is plenty, or we think that, okay, go and take the resources from sea, there is a problem of over exploitation also. We have to make sure that we are taking things only in a sustainable way. So United Nations have come up with a program or the goals called United Nations Goals for Sustainable Development. And oceans play an important role in this one. There are many sustainable goals, SDG 14, 13, 5. All these are related to oceans, life underwater, and then eradication of poverty. All this related to our oceans. So once we align our activities related to ocean into the SDGs, blue economy, and our Government of India's plan, then we are coming into the proper way. So I think when we do all these activities, we also have to be aware that sea has to be protected. Particularly the health of the ocean has to be protected, because when the human activity increases in the ocean, chances for polluting is more. A simple example is tourism. I come from Kerala, where we have very good backwater industry. We have houseboats in most of the backwaters. Initially, when we started, it was only few, maybe 3 or 4 houseboats, and they are all very well equipped 5-star facility. But slowly what we found is that
people come and throw plastic bottles and then, waste, everything they dump into these backwaters. Ultimately, the lake became polluted. So people are making money. But money is not the only thing. Tomorrow you will not be able to. No tourist will come if you find a filthy atmosphere. So initially we will not have that much pile of plastic bottles or dumpings anywhere. But as soon as we have hundreds of ports, this is going to be a serious problem. Same thing you must be seeing in our beaches. Beaches are good, but when we see that there are specific regions which are accumulated with waste, then we start avoiding that region. So we are doing bad to ourselves. So we need to protect. So we may think that these plastic bottles are the problem. Most of the time when you go and collect, you either collect, nowadays we are collecting mainly three things: plastic bottles, this carry bags and masks. These are the three things which most of the time you are going to collect. But think that these are the things which are coming back, which you are collecting. But there is much more pollution what we are doing to the ocean. There are chemical pollutants. We are adding unwanted fertilizers to our agricultural fields. Most of the time, agricultural activity is not well organized or scientifically organized. So the farmer does not know how much pesticide they have to apply, how much fertilizer they have to apply. So generally they throw it. And when they throw that, it is like a loss for the farmer, because these are not cheap things. Fertilizer or pesticide are not cheap things. If they know where to apply, how to apply scientifically, then they do it optimally. But whatever you apply into the agricultural land will finally come to the ocean. So this is one big way of polluting our ocean. Another thing is that when we talk about this transportation through the ocean, we have a bigger problem called oil spill. Many times the ships sink, and not only the cargo, and many times this cargo also have contamination from things which can contaminate the seawater. But on the top of that, oil from the ship also get into the water. This is a big problem for the marine ecosystem. Once we have an oil, see, ocean has life. Don't think that ocean is water. Ocean has plenty of life, full of life. And once you put a film of oil on the top of the ocean, ocean cannot breathe. It has to interact with the atmosphere. So you are putting a cap on that, and many species will get died. And we obviously see something like turtles or some birds, covered with oil, but that's not the only thing which is happening. Whatever happens under the water is also very important. So we have to be very much careful when we are dealing with the ocean. And why we have to be careful? Because ocean, when we talk about ocean, it is easy to say that, okay, ocean is important, ocean is important. How it is important, that also something which need to know. Today we have rain. This rain may be happening all over the Maharashtra coast. It may be happening somewhere in Kerala, somewhere in Karnataka, all those things. This water is not coming from these local places. This water is getting evaporated from faraway places like equatorial part of Indian Ocean, carried by the monsoon winds and coming here and raining. So if there is a problem, if the ocean has a problem, see, for example, many times we show that, okay, Earth has a fever, temperature is increasing. So if we get warmer ocean, that can affect this cycle. There may be places where we get torrential rain without any, spread. It is, you get that on that location. Now we talk about cloudburst and other things. So this can happen because of the warming of the ocean. And this similarly, see, if there are places which becomes drier and drier because the rainfall distribution becomes a problem. So the weather what you are feeling now is actually a gift of ocean.
If we go to the Western countries, see, there is a best example as an oceanography student. First thing we learn in the oceanography is a topic called the Gulf Stream. Gulf Stream is a warm water current that is flowing along the east coast of America. Okay. We all know that in ocean, the equatorial region, the tropical region get lot of sunlight, so this is warm. So ocean is warmer in the equatorial region. This warmer water is getting carried all the way to the polar region where we have less heat from the sun. But this Gulf Stream is the stream that carries heat from the tropical ocean tens of thousands kilometers away, and then this stream goes all the way, and it goes all the way to the coast of New York, and they take a turn and come to the coast of England. If this Gulf Stream was not there, western part of Europe would have been inhabitable, because there is no heat. The ocean is a heat reservoir. If that heat is not there, there is no weather going to happen. So heat in the ocean is important, and overheating is a problem. Don't think that we can freeze ocean and then we can survive. Optimal heating has to be maintained. How we can do? This is something which collectively we can do. There is a cycle, natural cycle, which ocean changes. We cannot stop all the warming or all the cooling, because if you look at the temperature structure of ocean for millions of years, there were times when ocean has warmed up, earth has warmed up, there were times it has cooled up. Only problem is that now with the industrialization, we are putting more carbon dioxide to the atmosphere. That is creating more warmer atmosphere. So pollution, industrial as well as the vehicular pollution, is creating a problem that we may think that that's something which we are doing at the land, but ultimately it is going to affect the heat content of the ocean. The thing is that ocean is a very nice, if we compare it like a human being, ocean is a very nice human being. It has a good patience. That's the difference between water and any other land or metal or anything. Ocean has, we call it as, in scientific terms, we call it as heat content. Whatever you do to the water, it absorbs. It has a lot of patience. But the problem is that this get accumulated. It's like a spring. You compress, compress, compress. It can compress, but one point of time it will burst out. So this is what is happening with the ocean now. The heat what we were giving is being stored, and we were not feeling anything. It was a cushion. It was a shock absorber. But now it starts releasing. So this is a problem. So pollution that is happening, man has to be really careful on their activity so that we can protect our oceans. And without this ocean, I can tell that, or this is what we all suggest, that without ocean, humankind or even life will not be there in future. So I feel very happy that I could talk to you and give this message. I'm sure that you are not going to benefit too much from my speech, but I'm sure that you got a little, interest to learn a little more about oceans. And nowadays, there is no dearth of information in the internet. So the good thing with journalists is that you need only a thread. Remaining things you will build with all your research. So please do that research and write articles. You have to tell people that we have to worry about ocean. Our future depends on ocean. Government is investing so much on oceans. At the same time, we have to protect. So one good thing with why I am here is because, see, if you look at Maharashtra, we have more than 700 kilometers of coastline. It's one of the longest coastline for a state. And unfortunately,
we don't have a marine studies institute in Mumbai. The nearest one we have is in Goa. A small state of Goa has so much of marine studies. They have Goa University, National Institute of Oceanography, and similarly a small state like Kerala has several institutes, CMFRI, CMLRE, NSES, Cochin University, Kerala University, all universities plus all institute. I think more than 5 or 6 central government organizations are working in Kerala only for the oceans. There are reasons for that. So oceanography started there in India. But with this 700 kilometer, we did not have an oceanography place. And Mumbai University rightfully thought that we need an oceanography center. Why we need an oceanography center at Mumbai? Because if we have a center, there are several research, several other awareness program a university can do. On the top of that, we are going to develop manpower within Maharashtra. We are going to create skill set for the students to work on. Maritime industry is a big industry. Commerce is a very big industry. So this can be brought, and this, our people, our younger generation will get benefited with this. So with that aim only, the university started this program. And also, there are specific problems for each location. See, oceanography is a big subject, but the problem Mumbai faces may be completely different from what Goa faces. So that specific research can happen, which will benefit for the state. So these are the very important aspects which was thought about when we started this program. And the University of Mumbai, under the leadership of Professor Patrakar and Professor Kulkarni, they started this beautiful program. And we are now, this is the second year of our program. So I also request you to spread this awareness, because many people may not be knowing that Mumbai University has this program. Spread this awareness that there is a center for excellence in marine studies in Mumbai University, which is giving a very good academic program in marine sciences. We have an MSc in marine sciences, we have MCom in maritime studies, and we have an MA in maritime studies. That our arts program is basically focused to bring out our heritage in maritime history, as well as the UN laws. When you go out in the sea, there are plenty of laws. It's not that we can do anything in ocean. So those things, those aspects are covered in this program. So there is an MA program. Many of you may get benefited if you wish to join in this one. So there is an MA program in maritime studies, MCom program, and we are also planning to come up with a management program in join with JBIMS. So with these words, I request my colleague, Dr. Mansisha. She is our assistant professor in CIMAS. So she will speak with more demonstrations to you and much more, interesting for you. Thank you. Yeah. Was this clear? Yeah. Thank you, sir. Thank you for giving me opportunity. Thank you, Abhijit sir. Thank you, Rajawade sir. Thank you, Sandeep sir, for organizing this event. It's getting echo. Huh. Yeah. Usually, we always speak in a scientific conference. This is the first time we have got the opportunity. Sorry, I need to speak in Marathi. हे आम्हाला पहिल्यांदा opportunity भेटली आहे पत्रकार समोर की कॉमन पब्लिक समोर बोलायची. युजुअली आम्ही आमचं जे रिसर्च असते, आमचं जे फाइंडिंग असते, ते मोस्टली आम्ही सायंटिफिक कम्युनिटी बरोबर समोर बोलते आणि मोस्टली आमच्या सायंटिफिक टर्म्सच असते. आमच्या प्रेझेंटेशन सायंटिफिकच असते. आज मी ट्राय केलं आहे मराठीमध्ये प्रेझेंटेशन इंग्लिशमध्ये बनवलं आहे, कारण मी गुजराती आहे. मी मराठी माझी मदर टंग नाही आहे. मी शिकलेली आहे युनिव्हर्सिटीमध्ये राहून. तर प्रेझेंटेशन इंग्लिशमध्ये आहे, पण मी ट्राय करेल लोकल लँग्वेजमध्ये कन्वर्ट करायची. काहीतरी चुकी झाली तर माफ करा, ते पहिला सांगून देते. ठीक आहे. तर आज आम्ही म्हणणार आहे इम्पॉर्टन्स ऑफ ओशन.
ओशनचा आपला महासागरचं महत्त्व काय आहे आणि हे खूप मोठा टॉपिक आहे. ओशन पोल्युशन पण खूप मोठा टॉपिक आहे. तर आज फोकस करणार फक्त मायक्रोप्लास्टिकवर, कारण खूप एका वर्षात अराउंड 4.8 to 12.7 million tons ऑफ प्लास्टिक गोज इन टू द ओशन. एवढं प्लास्टिक प्रत्येक वर्षी ओशनमध्ये जातं आणि त्याचा प्रॉब्लेम काय होते, त्याच्यामुळे कुठे कुठे अडचण येते ते आपण आज बघू. पहिलं, आपला महासागर कशाला इम्पॉर्टंट आहे. ओके, अर्थवर 70% ऑफ जे आपली जागा आहे ते महासागराने कव्हर केलेली आहे. ओशन फक्त तेवढंच नाही आहे, ते आपल्याला जेवणचा प्रबंध करतो. आपलं जे क्लायमेट आहे, जे आपण हे आपला क्लायमेटच सांगून द्या, क्लायमेट आहे ते त्याला रेग्युलेट करतो. ठीक आहे, आपलं जे ऑक्सिजन आपण जे ब्रीथ करतो, आपल्याला वाटतं की आपण जे टेरेस्ट्रियल प्लांट आहे त्याच्यामधून ऑक्सिजन, पण ओशन आहे ते मेजर सोर्स ऑफ ऑक्सिजन आहे. प्लांटपेक्षा ओशनमधून आपल्याला जास्त ऑक्सिजन भेटते. ओशन ऑल्सो इज अ फाउंडेशन ऑफ इकॉनॉमी, वर्ल्ड इकॉनॉमी, मेजर इकॉनॉमी. कारण सरांनी जसं सांगितलं, आपला बहुतेक ट्रान्सपोर्ट, कार्गो ट्रान्सपोर्ट आहे आपला, ते सगळं आहे ते ओशन म्हणून होते. तर ते इकॉनॉमी जे ट्रान्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्ट इकॉनॉमी आहे ते ओशनवर डिपेंडेंट आहे. इवन आपलं जे फिशरीज बिझनेस आहे ते पण ओशनवर डिपेंडेंट आहे. आता आपण बघूया इंडियन ओशन. हे जे आपण बघता तिकडे, ठीक आहे, ते आपलं इंडियन ओशन आहे. इंडियन ओशनमध्ये आपले सागर आहे अरेबियन सी, इंडियन ओशन आहे साऊथ आणि बे ऑफ बंगाल. वेगवेगळे एशियन कंट्रीज आणि मिडल ईस्टर्न कंट्रीज आपला त्याचा काय म्हणते बॉर्डर आहे तिकडे. नाव वी विल गो टू इंडिया. इंडियाचा कोस्टलाईन तुम्ही जर बघणार तर आपल्याकडे 7,500 पेक्षा जास्त किलोमीटर मोठी कोस्टलाईन आहे. ते आपला चालू होते गुजरात घेऊन तर पश्चिम बंगालपर्यंत. टोटल 9 स्टेट्स आहे जे आपल्या कोस्टल रिजनमध्ये येते. सगळ्याच्या मोठी कोस्टलाईन आपल्याकडे आहे गुजरातमध्ये. नंतर येते आपला कर्नाटक, तामिळनाडू आणि महाराष्ट्र जे आहे, जे आपली कोस्टलाईन ते चौथी कोस्टलाईन आहे, 720 किलोमीटर्स महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. नाव इम्पॉर्टन्स ऑफ द इंडियन ओशन. इंडियन ओशन कशामुळे जाणं जातं. ऑल रिझर्व्स आहे, मिनरल्स प्रोडक्शन इंडियन ओशनमध्ये आहे, नॅचरल गॅस प्रोडक्शन, फिशरीज प्रोडक्शन. फिशरीज म्हणजे जे मत्स्य व्यवसाय आपला असते. ओके, आणि अजून एक मोठा इम्पॉर्टन्स आहे ते ट्रान्सपोर्ट. इंडियन ओशन जे आहे ते आपल्याला कनेक्ट करतो मिडल ईस्ट, आफ्रिका आणि ईस्ट ईस्टच्या युरोप आणि अमेरिका बरोबर. ह्याचा एक मोठा इम्पॉर्टन्स आहे. जर इंडियन ओशन नसला तर हे कनेक्शन थोडंसं फिरून जायला लागले. इंडियन ओशनमुळे आपण कनेक्ट होऊ शकते युरोप आणि अमेरिका बरोबर. नाव हे आपला महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राचं जे कोस्टलाईन आहे ते 720 किलोमीटर्स आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 9 डिस्ट्रिक्ट आहेत, 5 डिस्ट्रिक्ट आहेत जे आपल्याला कोस्टलाईन बरोबर आहे. स्टार्टिंग फ्रॉम द ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी अँड सिंधुदुर्ग एंडमध्ये. महाराष्ट्रामध्ये 2 मेजर पोर्ट्स आहे आणि छोटे मोठे खूप सारे पोर्ट आहेत. त्याच्यामधून आता 14 पोर्ट मायनर पोर्ट वर्किंग आहे आणि मेजर अजून पोर्ट आहे पण ते वर्किंग नाही आहे. अपार्ट फ्रॉम पोर्ट ॲक्टिव्हिटी आपल्या इकडे मत्स्य व्यवसायाचं पण खूप मोठं काम चालू आहे. मत्स्य व्यवसायापेक्षा नंतर आपल्याकडे आहे ट्रान्सपोर्ट. आपण इकडून जर अलिबागला गेले, मांडवाला, गेटवे म्हणून मांडवाला, आता आपल्या वेगळी जेट्टी पण झाली आहे. गोराईकडून आपल्या बोरीवली गोराईकडून गोराई बीच जायला आपल्याकडे जेट्टी आहे. मड मारवेला क्रॉस करायला जेट्टी आहे. ती सगळी आणि पंजू आयलंड आहे आपला, नायगाव जेट्टीवरून पंजू आयलंड यायला जेट्टी आहे. तर हे सगळे ॲक्टिव्हिटी आपला कोस्टल रिजनमध्ये होते. हे आपला महाराष्ट्राचा कोस्टल रिजन एवढं इम्पॉर्टंट आहे. आता मी तुम्हाला हे सगळी ॲक्टिव्हिटी कशाला सांगितली, कशाला आपल्याकडे हे सगळी ॲक्टिव्हिटी आहे, त्यामुळे आपल्याला काही होते. हे आपला इकॉनॉमीवर एक इम्पॉर्टन्स आहे. ट्रॅव्हलिंग एक इकॉनॉमीमध्ये इम्पॉर्टन्स आहे. जे मत्स्य व्यवसाय आपण करतात ते आपण एक्सपोर्ट करतात.
त्याच्यामुळे आपली इकॉनॉमी वाढते. जी टुरिझम आहे, आपला जी नवीन आता M2M सर्व्हिसेस चालू केली आहे, लोकांना एक नवीन कौतुक वाटलं आहे. कारण आपल्याकडे हे नव्हता, गोवामध्ये जायला होता पण मुंबईमध्ये एवढा नव्हता. तर लोकांना हे कौतुक वाटलं. त्याच्यामुळे आता त्या सर्व्हिस खूप चांगलेपणे चालते. पहिला प्रसिद्धात नव्हता, पण आता त्याची खूप चांगल्यापणे ते चालत आहे. नाव हे सगळी ॲक्टिव्हिटी तुम्हाला एक थोडंसं फॅक्ट देते. प्रत्येक 2020मध्ये JNPT जे आपला मेजर पोर्ट आहे नवी मुंबईचा, त्यांनी 5.6 मिलियन TAU कार्गो हँडल केला आहे. एवढी जास्त ॲक्टिव्हिटी तिकडे झाली आहे. हे आपला फिशिंग डेटा आहे जे आपण डिपार्टमेंट ऑफ फिशरीजनी पब्लिश केला आहे. तर 2020मध्ये 4.5 टन्स ऑफ lakh टन्स ऑफ मत्स्य मरीन फिशरीज आपण कॅच केली आहे महाराष्ट्रामध्ये. ते तुम्ही इकडे बघू शकतात. महाराष्ट्रामध्ये इनलँड फिशेस खूप कमी आहे. जे ब्लू लाईन बघतात तुम्ही ते इनलँड फिशेसचं आहे, जे रिव्हरमध्ये नदीमधून आपण घेतात. आणि हे आपला महासागरचा मत्स्य आहे. तर महाराष्ट्रामध्ये मरीन फिशेसचा व्यवसाय खूप जास्त आहे इनलँड फिशेसपेक्षा. हे सगळं मिळून आपला बनते इकॉनॉमी. जे इकॉनॉमी आपला ह्याचा जसं सरांनी सांगितला ब्ल्यू इकॉनॉमी इंग्लिशमध्ये, की ब्ल्यू इकॉनॉमी डिपेंड असते आपला वेरियस सब प्रोडक्ट्स आणि वेरियस ॲक्टिव्हिटी रिलेटेड टू मरीन ओशन, फिशरीज, मॅरीटाईम ट्रान्सपोर्ट, रिन्युएबल एनर्जी. हे सगळं मिळून जे ॲक्टिव्हिटी असते ते आणि त्याच्यामध्ये जे इकॉनॉमी बनते ते ब्ल्यू इकॉनॉमी बनते. ठीक आहे. आता ब्ल्यू इकॉनॉमीचं एक डेफिनेशन आहे बाय UN. ओके, वर्ल्ड बँक आणि UNने एक डेफिनेशन दिली आहे. द ब्ल्यू इकॉनॉमी इज सस्टेनेबल यूज ऑफ ओशन रिसोर्स फॉर इकॉनॉमिक ग्रोथ, इम्प्रूव्ह लाईव्हलीहूड अँड जॉब्स अँड ओशन इकोसिस्टम हेल्थ. ह्याचा मतलब काय? ब्ल्यू इकॉनॉमीचा मतलब की सस्टेनेबल, आपण जास्त यूज करायचा नाही, जेवढा पाहिजे तेवढाच. एक्सप्लोटेशन करायचं नाही, जास्त जेवढं आपल्याला लागते तेवढाच घ्यायचा. जे इकॉनॉमीला सस्टेन करायला लागते. ठीक आहे. लोकांना जॉब भेटणार, लोकांना लाईव्हलीहूड भेटणार आणि ओशन इकोसिस्टमची हेल्थ राहणार. ठीक आहे. तर हे ब्ल्यू इकॉनॉमीचा मेन इम्पॉर्टन्स आहे की ओशनची हेल्थ आपण बिघडवायची नाही आहे. ती ओशनची हेल्थ जशी आहे तशी, त्याचे जे पॅरामीटर्स आहे, इकोसिस्टम आहे, ती तशीची तशी राहिली पाहिजे. ह्याच्यासाठी UNनी सस्टेनेबल गोल्स दिले आहे. जे त्याच्यामध्ये 17 सस्टेनेबल गोल्स आहे. त्याचा जे 14वा गोल आहे ते लाईफ अंडर वॉटर आहे. ठीक आहे. तर हे लाईफ अंडर वॉटर काय असतं ते मी आता तुम्हाला सांगते. मरीन इकोसिस्टम जे म्हणजे ओशनमध्ये जे लाईफ असते, जसे आपला टेरेस्ट्रियलमध्ये पहाडाची एक इकोसिस्टम असते, बायोडायव्हर्सिटी, विविध जैविकता असते, तशी मरीनमध्ये वेगळी वेगळी, महासागर आणि सागरमध्ये वेगळी वेगळी हे असते इकोसिस्टम. एक आहे एस्च्युरीज मरीन इकोसिस्टम. एस्च्युरीजमध्ये काय, जे आपल्याला नदी आणि महासागर जेव्हा एकत्र होते त्या रिजनला आपण एस्च्युरीज म्हणतात. मँग्रोव्ह इकोसिस्टम, जे झाडं तुम्ही बघितलं असेल त्याचे रूट गोराईकडे काय आपला इवन बांद्राकडे, उरणकडे मँग्रोव्ज आहे, ज्यांचे रूट बाहेर आहे पण ते सॉल्टी वॉटरमध्ये राहतात. ते मँग्रोव्ह मरीन इकोसिस्टम. सँडी बीच, जे बीचवर जे इकोसिस्टम असते ते सँडी बीच इकोसिस्टम. जे आपली रेती चौपाटीवर बघूया, जुहू चौपाटी आहे, गिरगाव चौपाटी आहे, जे बीच असते त्याची सँडी बीच इकोसिस्टम. नाव रॉकी मरीन इकोसिस्टम. आपल्याकडे खूप जागाला तुम्ही बघितलं असेल रेती नाही आहे, पत्थर आहे, तर त्याची पण एक विविधता, जैविक विविधता वेगळी असते. कोरल लीफ, कोरलचं सगळ्यांनी ऐकलं असेल, तर कोरल लीफमध्ये पण वेगळे वेगळे प्रकारचे प्राणी असते. आणि दुसरी असते डीप सी मरीन इकोसिस्टम, ओपन मरीन इकोसिस्टम. डीप सी म्हणजे जे एकदम आतमध्ये, समुद्राच्या आतमध्ये खाली असते. आणि ओपन सी म्हणजे जे कोस्टल रिजनवर नसते पण थोडंसं दूर असते. वरती जे इकोसिस्टम असते ते ओपन मरीन इकोसिस्टम. ह्याच्याशिवाय कॅल्प फॉरेस्ट मरीन इकोसिस्टम अँड पोलार मरीन इकोसिस्टम. हे दोघी जे इकोसिस्टम आहे तुम्हाला हिंद महासागरमध्ये नाही भेटणार. जेव्हा पोलार रिजनवर गेले
कॅल्प फॉरेस्ट मरीन इकोसिस्टम तुम्हाला तिकडे भेटणार आणि पोलार मरीन इकोसिस्टम तिकडे भेटणार. हे मी तुम्हाला माहितीसाठी दिलं आहे की कशाला आपल्याला एवढं सगळं लोक बोलतात की इम्पॉर्टन्स कशाला आहे ओशनचा. ओशन काय काय करतात तर आपल्याला माहीत असली पाहिजे की एवढी एवढी वेगळी वेगळी इकोसिस्टम आहे, विविध जैविकता आहे. ना बेसिक तुम्हाला सांगते की मरीन इकोसिस्टम कशी चालते असते. पहिलं असते काय, जसं आपल्याला टेरेस्ट्रियलवर असते की प्लांट आहे, नंतर हर्बीवोरस आहे, कार्निवोरस आहे. सिमिलरली द ओशनमध्ये असंच असते. पहिलं असते फायटोप्लॅन्क्टन्स. प्लॅन्क्टन्स काय असते, एकदम छोटे छोटे सिंगल सेल की मल्टीसेल विषाणू ऑर्गॅनिझम्स असतात. तुम्ही नेकेड आयनी पाहू नाही शकत, अंडर द मायक्रोस्कोप तुम्हाला दिसणार. तर दोज आर द फायटोप्लॅन्क्टन्स. तसेच झू प्लॅन्क्टन्स असतात. पण प्रायमरी प्रोडक्शन इन ओशन म्हणजे काय, जे फोटोसिंथेसिस करतात, जे पहिल्याचं जेवण बनतात ते असते फायटोप्लॅन्क्टन्स अँड सीवीड्स की ॲक्वेटिक प्लांट्स. दे आर कॉल्ड अ प्रायमरी प्रोड्युसर. देन असतात हर्बीवोरस. हर्बीवोरस काय असते, जे हे फायटोप्लॅन्क्टन्स आणि ॲक्वेटिक प्लांटवर जवळ राहतात त्यांना हर्बीवोरस की सेकंडरी प्रोड्युसर म्हणतात. ते झू प्लॅन्क्टन्स आणि स्मॉल स्मॉल ॲनिमल्स असतात. नंतर असते कार्निवोरस. कार्निवोरसचे 3-4 वेगळे वेगळे लेवल आहे बेस्ड ऑन दॅट डायट. जसे छोट्या मासे मोठ्या माशाला खातात, मोठे मासे त्याच्या मोठ्या माशाला खातात, तसं आपला टेरेस्ट्रियलवर जशी वेब आहे फूड वेब, तशीच पाण्यामध्ये पण महासागरमध्ये पण तशीच फूड वेब आहे. हे एकदम सिम्पल आहे. ॲक्च्युअलमध्ये हे खूप कॉम्प्लेक्स आहे. हे एकदम वेबसारखी आहे. जर एक आपला जीव असतात त्याच्यावर खूप सारे दुसरे जीव अवलंबित असतात. जर एक जीवचं आपण एक्सटिंक्ट गेला तर ते इफेक्ट करते बाकी सगळ्यांचे पॉप्युलेशनवर. ठीक आहे, हे इम्पॉर्टन्स आहे मरीन इकोसिस्टम. नाव इम्पॉर्टन्स ऑफ मरीन इकोसिस्टम. आपल्याकडे जे टेरेस्ट्रियलवर जे बायोडायव्हर्सिटी आहे, जैविक वैविधता आहे, ते फक्त 20% आहे. बाकीची 80% तुम्हाला भेटणार महासागरमध्ये. महासागरमध्ये महासागर होस्ट 80% ऑफ प्लॅनेट्स बायोडायव्हर्सिटी. हा जे आपले इकोसिस्टम आहे ती हेल्प करते एक्सचेंज ऑफ गॅसेस, जे CO2 असतात नेचरमध्ये, ग्रीन हाऊसेस गॅसेस असतात. जेव्हा फोटोसिंथेसिस करतात, जेव्हा त्या वरती जातात, ते एक्सचेंज ऑफ गॅसेस ऑल्सो हॅपन्स बिकॉज ऑफ इकोसिस्टम. दे ऑल्सो प्रोड्यूस ओशन रिसोर्सेबल अँड रिन्युएबल एनर्जी. तुम्हाला माहीत असणार की सीवीड्स आणि मरीन आल्गेवरून आता रिसर्च चालू झाला आहे बायोफ्युल प्रोडक्शनचा. बायोफ्युलचा प्रोडक्शनचा रिसर्च चालू झाला आहे सीवीड आणि मरीन आल्गेकडून. अजून एक मोठा त्यांचा इम्पॉर्टन्स आहे न्यूट्रियंट्स रिसायकलिंग. जे न्यूट्रियंट जे कोणी जीवायसाठी जे इम्पॉर्टंट पदार्थ असतात त्याच्या रिसायकलिंग हा मरीन इकोसिस्टम म्हणते होते. मेजर रिसायकलिंग ते करतात ते कार्बनचा. कार्बन डायऑक्साईड घेतात, असिमिलेट करतात. जसं सरांनी सांगितलं की ओशनचा वॉटर इकडून मूव्ह होते पोलर रिजनला आणि तिकडून परत येते. हे जेव्हा ते मूव्ह होते त्याच्याबरोबर ते लोक ते वॉटर न्यूट्रिएंट पण घेऊन जातात पुढे पुढे आणि त्याचं रिसर्क्युलेशन पण त्याच्यामध्ये होते. बायोरेमिडिएशन ऑफ वेस्ट. आपण आपलं जे हे वेस्ट आहे लिक्विड वेस्ट मेजरली कुठे जातो महासागरमध्ये, तर त्याचं बायोरेमिडिएशन मॅक्सिमम जेपर्यंत त्यांच्या लेवल असतात तोपर्यंत करतात. पण त्याच्यापेक्षा जर आपण जास्त टाकला तर ते पॉल्युशनमध्ये कन्वर्ट होऊन जातं. थोडंसं ते डिग्रेडेशन, जसं प्लांट आहे आपला फिकल मॅटर आहे त्याचं डिग्रेडेशन ते लोक करू शकतात जे ऑर्गॅनिझम आहे. पण जर त्याच्यापेक्षा जास्त झाला तर इश्यू होणार, पॉल्युशनमध्ये कन्वर्ट होणार. आणि एक मोठं आहे एम्प्लॉयमेंट इकोसिस्टम. फिशेससाठी आपण जातात घ्यायला, मासे घ्यायला जातात, ट्रान्सपोर्टमध्ये, हे सगळ्यामध्ये एम्प्लॉयमेंट पण भेटतात. नाव ह्याच्यामुळे गव्हर्मेंट ऑफ इंडिया आणि इंटरनॅशनलनी थोडे असे एरियाज दिले आहे मरीन प्रोटेक्टेड एरियाज इन इंडिया वेअर आपण काही जास्त गोष्ट करू शकत नाही. ह्युमन ॲक्टिव्हिटीज आर लिमिटेड. देर आर अराउंड 24 marine protected area where you cannot do any other activity. काही एरिया सेंच्युरीज आहे, काही एरिया कन्झर्वेटिव्ज आहे, काही एरिया त्यांनी टुरिझममध्ये कन्वर्ट केलेले आहेत
जसे नरारा वाईल्ड लाईफ सँच्युरी आहे आपला गुजरातमध्ये, तिकडे तुम्ही चालत कोरलवर जाऊ शकते, पण तिकडे रिस्ट्रिक्शन्स आहे. तुमच्या फुटवेअरचं रिस्ट्रिक्शन आहे, खाण्यापिण्याचे पदार्थ घेऊ शकत नाही. ते प्रिझर्व करायला असे 24 आपल्याकडे आहे ना. हा एक जर मी पोल्युशनचा तुम्हाला सांगितला, पोल्युशन असते 4 प्रकारचे. हा सगळी ॲक्टिव्हिटी जे आपले रिक्रिएशनल ॲक्टिव्हिटी आहे, स्पोर्ट्स आहे, ट्रान्सपोर्ट आहे, फिशिंग आहे, सगळ्यासाठी आपण जातो समुद्रामध्ये ना. त्याचं पोल्युशन आहे 4 प्रकारचे. एक आहे प्लास्टिक पोल्युशन, लाईट पोल्युशन, नॉईज पोल्युशन, केमिकल पोल्युशन. प्लास्टिक पोल्युशन तर आपण सगळ्यांनीच बघितलं आहे. लाईट पोल्युशन कशा असते? लाईट पोल्युशन कोस्टल रिजनवर आहे, जे आपण रिक्रिएशन ॲक्टिव्हिटी करतात. आता सगळीकडे लाईट लावली आहे, सगळे आहे, पण जे आपले फायटोप्लँक्टन्स आहे, फायटोप्लँक्टन्सला लाईट लागते, पण एक लिमिटेड इंटेन्सिटी असते. जर त्याच्या इंटेन्सिटीमधून जास्त गेला लाईट तर त्यांच्या ग्रोथमध्ये इफेक्ट होणार. काय तर फायटोप्लँक्टन जास्त ग्रोथ होणार आणि दुसरे ऑर्गॅनिझम कमी होऊन जाणार, तसं होणार. म्हणून ते लाईट पोल्युशन पण एक मोठं इम्पॉर्टन्स आहे, ते नंतर कधी आपण घेऊ. नॉईज पोल्युशन, जेव्हा आपले सगळे शिप्स आणि जे रिक्रिएशन ॲक्टिव्हिटीसाठी ते जेटबॉट्स आणि सगळे जातात, ते पण नॉईज वेव्ह जातात आणि ते वेव्ह पण पोल्युशन त्या ऑर्गॅनिझमला हार्म करतात. आपल्याला वाटतं की साऊंड पाण्यामध्ये स्लो जाते, त्यांना कसं ऐकायला, पण ते वेव्स ट्रॅव्हल करतात पाण्यामध्ये, साऊंड वेव्ह, त्याच्यामुळे पण पोल्युशन होतात आणि त्याच्यामुळे पण ह्याच्याला ऑर्गॅनिझमला इफेक्ट होते. केमिकल पोल्युशन, जे आपले एफ्लुएंट्स आहे, नंतर जे आपल्या शिपमधून ऑइल रिलीज होतात, जाता जाताना आपल्याला माहीत नाही ते लोक काही काही समुद्रामध्ये टाकतात. UN रेग्युलेशन्स आहे, रिस्ट्रिक्शन्स आहे, पण आपल्याला माहीत नाही तिकडे काय जातो. केमिकल पोल्युशन इज ऑल्सो एन इम्पॉर्टंट. देन आय विल कम टू द प्लास्टिक. प्लास्टिक पोल्युशन जे आपल्याला दिसते, आपल्याला पावसाळ्यामध्ये बघू, बीच मरीन ड्राईव्हला फिरायला पहिलं जायचं आम्ही पावसाळ्यामध्ये, आता जायचं बंद केलं, कारण आपल्याकडे सगळं ते जे मोठे मोठे वेव येतात त्याच्याबरोबर कचरा. आणि आता एक सर्वे केला होता, त्याच्यामध्ये मॅक्सिमम कचरा आपल्याला प्लास्टिकचा भेटला होता. बीच क्लीनअपमध्ये प्लास्टिक वॉज व्हेरी मच इम्पॉर्टंट, लाईक सगळ्याच्यापेक्षा जास्त होतं. तर प्लास्टिक टुडे मी आज प्लास्टिक पोल्युशनवरच फोकस करणार आहे. नाही, एक प्लास्टिक ॲटलास आहे, त्यांनी सगळं डेटा पब्लिश केला आहे. त्यांचा म्हणायचं आहे की 1950 त्याच्यामध्ये पहिला प्लास्टिक इन्व्हेंट झाला, त्यापासून प्लास्टिक प्रोडक्शन चालू झाला. आता तुम्ही हा ग्राफ बघतात, हे 2020 पर्यंत आहे. हा डेटा म्हणतो की 2020 पर्यंत जे जगामध्ये प्लास्टिक प्रोडक्शन झालं आहे 50% हा 20 वर्षामध्ये झाला आहे. हा 20 वर्षामध्ये एवढा प्लास्टिक प्रोडक्शन झाला आहे. आता प्लास्टिकचं प्रोडक्शन झाला, त्याचं रिसायकल केवढं होतं, रिसायकल कमी होते. जसं प्रोडक्शन वाढला तसं ते एन्व्हायरमेंटमध्ये पण जाणारचं वाढणार. हा डेटा सांगतो की एशियामध्ये 50% ऑफ प्लास्टिक प्रोडक्शन इन द एशिया regions, whereas our Indian Ocean is surrounded by majorly with Asian region. हा माझे एक विजिटिंग फॅकल्टीज आहे, त्यांनी रिसर्च केला आहे. हा जे तुम्ही पहिला ग्राफ बघतात, ते ग्राफनी त्यांनी रिसर्च केला आहे की एस्टिमेट केला आहे की कोस्टल रिजनमधून इंडियन ओशनमध्ये केवढा प्लास्टिक जातं. हे जे रेड बघतात ते मोर दॅन मिलियन टन्स ऑफ प्लास्टिक पर इयर. हा जे कंट्रीज आहे ते मोर दॅन 2 मिलियन टन्स प्लास्टिक पर इयर करतात. भारतामधून 0.05 to 0.25 मिलियन्स प्लास्टिक ओशनमध्ये जाते. नंतर त्यांनी अजून एक रिसर्च केला की कुठल्या कुठल्या एरियाला हाऊ मच प्लास्टिक गोज इन टू द ओशन, हे एस्टिमेट आहे. त्यांनी डेटा कलेक्ट केला, कॉम्पिटिशन केला, त्यांच्याकडे एक अल्गोरिदम आहे, त्यामुळे त्यांनी कॉम्पिटिशन केला आणि त्यांनी एस्टिमेट केला. आपल्याकडे जसं ओशन एक्झॅक्ट डेटा नाही भेटू शकणार, त्यांनी एक अल्गोरिदम आणि सायंटिफिक मेथड अप्लाय करून एस्टिमेट केला आहे. तर तुम्ही हे जे कोस्टल रिजन बघतात, हा कोस्टल रिजनमध्ये एवढा प्लास्टिक जे एकदम रेड राऊंड मोठा आहे,
ते 20,000 टन्स पर इयर आहे. छोटं जे राऊंड आहे ते 2,000 अँड 20,000 वेरियस कोस्टल रिजन त्यांनी स्टडी केले आहे. तर ह्याच्यामुळे तुम्ही ह्या त्यांच्या अंदाजित आहे, जे त्यांना डेटा भेटला आहे त्याच्या नंतर त्यांनी अंदाजित केला की एवढा टन प्लास्टिक ओशनमध्ये जाते. तुम्हाला ह्यांचा जर पेपर वाचायचा असेल तर हे लिंक आहे, हा लिंकवर तुम्हाला त्यांचा पेपर भेटू शकणार. ना त्यांनी दुसरा अजून एक रिसर्च केला की प्लास्टिक डिपॉझिशन कुठे कुठे होतं. हे त्यांनी केला GIS अँड सॅटेलाईट डेटामुळे, रिमोट सेन्सिंग. त्यांचे पॅरामीटर होते, त्यांनी ते पॅरामीटर घेतले आणि त्यांनी स्टडी केला. जर तुम्ही पहिल्यांचा ग्राफ बघतात तर हे कोस्टल रिजनमधून प्लास्टिक जातात ओशनमध्ये आणि त्यांच्या रिसर्चमध्ये त्यांनी फाइंड केला डिपॉझिशन कुठे होतं. हे जे लाईन आहे इकडे त्यांना प्लास्टिक डिपॉझिशन भेटलं आहे. तर आपण बघू शकतात की कोस्टल रिजनवरून ॲक्च्युअल प्लास्टिक डिपॉझिट होते ओशनमध्ये जाऊन ट्रॅव्हल होतात. बीचवर पण त्यांना हे भेटलं आहे लोकेशन्सवर, पण मेजर त्यांना इकडे प्लास्टिक डिपॉझिशन भेटलं आहे. इकडे त्यांनी सांगितलं आहे पेपरमध्ये रिझन होऊ शकते एक आपला ट्रान्सपोर्ट आणि वॉटर करंट मूवमेंट. तर आपण बघतात की आपण केवढं दूर आहे इकडून. आपल्याला वाटतं की हां आपण आपल्या डब्यामध्ये प्लास्टिक टाकला ओशनमध्ये तर झालं का. तुम्ही इकडे प्लास्टिक टाकला ते तिकडे जाऊन मरीन लाईफला हार्म करणार. ठीक आहे, तर ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सोशल रिस्पॉन्सिबिलिटी सगळ्यांची आहे. मी मायक्रोप्लास्टिकवर जातापूर्वी तुम्हाला प्लास्टिकचे वेगवेगळे प्रकार सांगते. जे सगळ्यांनी बघितलं असेल हे प्लास्टिक बॉटलवर लिहिलेलं हे जे हे एक मिसकन्सेप्शन आहे की जे लिहिलं आहे रिसायकलचा ते रिसायकल नाही आहे, ते कोड आहे प्लास्टिकचा. ते म्हणतात की कुठला प्लास्टिक आहे. ठीक आहे, खूप लोकांना हे मिसकन्सेप्शन आहे की जे हे सिम्बॉल आहे त्यावेळा आपण तेवढी वेळा प्लास्टिक रिसायकल करू शकतो. नाही, हे प्रत्येक प्लास्टिकचा वेगळं वेगळं कोड आहे आणि त्यांच्या टॉक्सिसिटी म्हणतात केवढं टॉक्सिक आहे. जे पेट बॉटल आहे ते फूड ग्रेड आणि वॉटरसाठी करू शकतात, हे रिसायकल पण करू शकतात. HDPE आहे ते ग्रोसरी जेवणासाठी करू शकतात. पॉलिक्लोराईड आहे, ह्याला तुम्ही जेवणामध्ये यूज करू शकत नाही, हे टॉक्सिक आहे. हे पण टॉक्सिक आहे. लो डेन्सिटी पॉलिइथिलीन पॉलिविनाइल क्लोराईडचा जेवढा टॉक्सिक नाही आहे पण आहे, हे थोडंसं कमी टॉक्सिक आहे. जे पॉलिस्टिरीन आहे ते जास्तचे जास्त टॉक्सिक आहे आणि त्याच्याशिवाय जे पण असते ते खूपच टॉक्सिक आहे, खूपच टॉक्सिक आहे. नाव केवढं प्लास्टिक प्रोडक्शन होते, वेरियस इंडस्ट्री केवढं करते. तर हे जे आपलं इलेक्ट्रॉनिक आहे ते आपल्याला करते 19 टन प्रत्येक वेळेला. ट्रान्सपोर्टेशन, कम्प्युटर प्रोडक्ट्स, टेक्स्टाईल, कन्स्ट्रक्शन सगळ्यापेक्षा जास्त वपराश प्लास्टिकचा होतो आपला पॅकेजिंग प्लास्टिकवर, जे सिंगल यूज प्लास्टिक असतात त्याच्यावर. आता जे प्लास्टिक आपल्याला दिसते त्याचं तर आपण कलेक्शन करून त्याला रिसायकल करून त्याचं प्रॉपर डिस्कार्ड करू शकतात. पण जे प्लास्टिक कमी साईजचं असतात, एकदम छोटे, आता इकडे बघा, हे मेगा, हे तुम्हाला दिसू शकणार. आपण बीच क्लीनअप करायला गेलो हे प्लास्टिक आपल्याला दिसते. नंतर आहे मिझो प्लास्टिक, ज्याची साईज आहे 2.5 सेंटीमीटरचा जास्त आणि 1 मीटरचा आतमध्ये. दुसरं आहे मॅक्रोप्लास्टिक. मॅक्रोप्लास्टिक पण तुम्हाला दिसू शकणार. ठीक आहे, पण तुम्ही त्या बीचवर त्याला सेपरेट करू शकत नाही. आपण मॅक्रोप्लास्टिक इज ऑल्सो अ पॉल्युशन. त्याच्या साईज असते लेस दॅन 2.5 सेंटीमीटर अँड बिटवीन 5 मिलीमीटर. देन कम्स द मायक्रोप्लास्टिक. द साईज ऑफ मायक्रोप्लास्टिक इज लेस दॅन 5 मिलीमीटर, 5 मायक्रोन. हे तुम्हाला नॉर्मल डोळ्यांनी दिसणार नाही. आणि हे जे प्लास्टिक आहे हा खूप टॉक्सिक प्लास्टिक आहे. त्याचा
ॲडवर्स इफेक्टसाठी खूप मोठे मोठे रिसर्च चालू आहे आणि खूप प्रॉमिसिंग रिझल्ट आले आहे की ते सांगतात नॉट ओनली इन ह्युमन इवन ॲनिमल्स झू प्लँक्टन स्पेशली मरीन प्लँक्टोन्स अँड फायटोप्लँक्टन्स अँड झू प्लँक्टन्स विच आर सर्वाईव्ह ऑन अ मायक्रोन्यूट्रिएंट. ते खूप कमीत कमी मायक्रोन्यूट्रिएंट घेतात. ते प्लास्टिकला त्यांचे न्यूट्रिएंट समजून घेऊन जातात. त्याच्यामुळे त्यांच्या सायकलमध्ये इफेक्ट होते, त्यांच्या लाईफ सायकल इफेक्ट होते. जर फायटोप्लँक्टन आणि झू प्लँक्टन नाही राहिले तर त्याच्यावर अवलंबून जी आपली मोठी इकोसिस्टम आहे, मरीन इकोसिस्टम, त्याला प्रॉब्लेम होणार. तर मायक्रोप्लास्टिक इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. खूप मोठे मोठे रिसर्च चालले आहे. तुम्हाला थोडंसं डेटा सांगते. जेव्हा मॅक्रो आणि मायक्रोप्लास्टिक हे डेटा आहे की OECD गाईडलाईन्सनी हे डेटा पब्लिश केला आहे की ओशनमध्ये किती ॲन्युअल लॉस ऑफ मॅक्रोप्लास्टिक जातात आणि मायक्रोप्लास्टिक जातात. तर जे डार्क आहे ते मायक्रोप्लास्टिक आहे, जे लाईट ब्ल्यू आहे ते मॅक्रोप्लास्टिक आहे. जर आपण बघू तर आफ्रिका, एशिया, लॅटिन अमेरिका, मिडल ईस्ट हा सगळ्या देशावर मायक्रोप्लास्टिकचा लॉस खूप जास्त झाला आहे. आता हे मायक्रोप्लास्टिक बनतात कशा? आपल्याकडे पॅकेजिंगमध्ये येतात, आपण त्याला तोडतात, ठीक आहे, एवढा छोटासा राहिला, ते नंतर ग्राइंडिंग होणार, असं होणार, म्हणून त्याचा छोटासा होऊन जाणार. तर आपल्याला लक्ष करायचं आहे की आपण जो पण पॅकेजिंग करतात त्याला लहान तुकड्यामध्ये काढायचा नाही, जसं असते तसं मोठा ठेवायचा आणि त्याला जे आपला वेस्ट असते, सेग्रिगेशन वेस्ट, प्लास्टिक वेस्टसाठी वेस्ट आपल्याकडे दुसरे हे आहे, त्याच्यामध्ये प्रॉपरली डिस्पोज करायचं. आपला दुधाचं पॅकेट येते, दुधाच्या पॅकेटला आपण काय करते, कापून घेते, छोटासा एवढं राहते, ते कुठेही जाऊन टेरेस्ट्रियलला पण इफेक्ट करणार आणि ओशनला पण इफेक्ट करणार. तर काय करायचं, पूर्ण कापायचं नाही, अर्धा कापायचं करायचं आणि दूध काढून त्याला तसंच ठेवायचं. तर ते टेर होण्याचं संभावना असते ते खूप कमी होऊन जाते. हे सगळं आपल्याला लक्षात ठेवायचं. हे सायंटिस्ट रिसर्च करतात. आमचा प्लास्टिक डिग्रेडेशनसाठी, मायक्रोप्लास्टिक डिग्रेडेशनसाठी मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये, IITमध्ये, इंटरनॅशनल लेवलवर सगळ्याकडे रिसर्च चालू आहे. कशा ऑर्गॅनिझमचा रिसर्च, काय कोणीतरी बॅक्टेरिया त्याला डिग्रेड करतात की नाही हे आहे, पण हे सगळं रिसर्च करायला वेळ लागेल आणि त्यांना आपल्याला माहीत नाही ते बॅक्टेरियाला टॉक्सिसिटी केवढं येणार नंतर. त्याच्यामुळे त्याच्यापेक्षा आपण आत्ताच प्रिकॉशन घेऊ आणि कमीत कमी मायक्रोप्लास्टिकचा जनरेट करू. जे छोटेसे प्लास्टिक, आता जे आपले कॅपचा बॉटल असते, बॉटलचा कॅप असते, त्याचे जे बाहेरचं ते रिंग असते ते तोडून आपण फेकून देते. जेव्हा फेकतात त्याला बॉटलच्या आतमध्ये टाकून त्याला बंद करून फेकला तर ते टेर होण्याची संभावना खूप कमी होऊन जाते. तर कमीत कमी आपण मायक्रोप्लास्टिक जर एन्व्हायरमेंटमध्ये टाकले, ते वेस्टमध्ये टाकले, त्याला ग्राइंडिंग होणार, इकडे तिकडे हँडल केला, त्याच्यामध्ये ते तुटत राहतात आणि तुटत एकदम फाईन पार्टिकल असणार. तर जेव्हा तुम्ही हे आपली जर बीचची सॉईल घेतली तर तुम्हाला कळू शकणार नाही की प्लास्टिक आहे की बीच सॉईल आहे. त्याची साईज बीच रेतीपेक्षा पण खूप कमी असते. आणि आता मी डिटेलमध्ये जाते त्यांच्या ॲडवर्स इफेक्टला. 2-3 पेपर आहे, रिसर्च आर्टिकल मी ठेवलं आहे इकडे. हे तुम्हाला ग्राफिकली दाखवते. मायक्रोप्लास्टिक ओशनमध्ये गेले, कुठली जागाला ते फूड चेनमध्ये जाऊ शकतात. पहिलं आहे फायटोप्लँक्टन्स आणि झू प्लँक्टन्स. फायटोप्लँक्टन्स आणि झू प्लँक्टन्स त्यांना इंजेस्ट करतात, ठीक आहे. नंतर जे डिटोरियस ऑर्गॅनिझम्स आहे, जे डेड आणि डिटोरियस ऑर्गॅनिझम त्याच्यावर जीवत राहतात, ते पण मायक्रोप्लास्टिकला इंजेक्ट करतात. नंतर जे फायटोप्लँक्टन आणि झू प्लँक्टन्सवर अवलंबित राहणारे जे ऑर्गॅनिझम आहे ते पण मायक्रोप्लास्टिकला इंजेक्ट करतात आणि नंतर ते जाणार फूड चेनमध्ये, फिशमध्ये, मोठी फिशमध्ये. एक्झाम्पल तिलापिया, जे आपल्या इंडियन ओशनमध्ये जास्त भेटतं. तिलापियामध्ये डिटेक्ट झाला आहे मायक्रोप्लास्टिक. तिलापियानी जर आपण कन्झ्युम केला तर ह्युमन बॉडीमध्ये पण तुम्हाला मायक्रोप्लास्टिक तुमच्या शरीरामध्ये होऊ शकतात. नाव हा एक आहे, त्यांनी अर्थवर्मवर केला आहे रिसर्च. त्यांच्या रिसर्चमध्ये त्यांना फाईंड झाला आहे की न्यूरोलॉजिकल इफेक्ट होतात मायक्रोप्लास्टिक म्हणून अर्थवर्मवर.
नंतर हा एक रिसर्च आर्टिकल आहे, त्यांनी फाईंड केला आहे की प्लेसेंटा जे असते, ह्युमन प्लेसेंटा, गर्भाशयाचा जे प्लेसेंटा असते त्याच्यामध्ये पण मायक्रोप्लास्टिक डिटेक्ट झाला आहे. हा मायक्रोप्लास्टिक इकडे कशा पोचला? फूड चेनमधून ट्रॅव्हल करत करतच इकडे पोचला आहे. आहे सायंटिफिक आर्टिकल आहे. हे हिमोग्लोबिन, बोवाईन हिमोग्लोबिन आणि मायक्रोप्लास्टिकचा इंटरॅक्शन सांगतात. हिमोग्लोबिन आणि मायक्रोप्लास्टिक इंटरॅक्ट होऊ शकतात. त्यांनी फायनल हे नाही दाखलं की इफेक्ट काय होणार. हा पेपर सांगतो की हिमोग्लोबिन मायक्रोप्लास्टिक बरोबर इंटरॅक्ट होऊ शकते. तर ह्याच्यामुळे जर ॲडवर्स इफेक्ट पुढे करायचे, पण जर हे मायक्रोप्लास्टिक हिमोग्लोबिनवर कनेक्ट करू शकते तर पुढे कुठलाही प्रोटीनवर करू शकते आणि ॲडवर्स इफेक्ट जास्त होऊ शकते. ऑक्सिजन कॅपॅसिटी कमी होऊ शकते आपला ब्लडची, जर आपला बॉडीमध्ये मायक्रोप्लास्टिक गेला तर. हा आम्ही एक प्रेझेंटेशन केला आहे की हायपोथेटिकली मायक्रोप्लास्टिक कुठे कुठे रिसर्च चालू आहे, रिझल्ट्स आले नाही आहे, पण हायपोथेटिकली आपण जो रिसर्च चालू आहे छोटे छोटे स्केलवर त्याच्याप्रमाणे आपण सांगू शकतात की मायक्रोप्लास्टिकमुळे लहान मुलांना अस्थमा होऊ शकते, हायपर ॲक्टिव्हिटी होऊ शकते, ओबेसिटी होऊ शकते, अर्ली प्युबर्टी होऊ शकते. ह्या सगळ्यांवर रिसर्च चालू आहे. फायनल कन्क्लुजन आपल्याला काहीच भेटला नाही, पण पॉसिबिलिटीज आहे. ॲडल्टला थायरॉइड डिसऑर्डर होऊ शकते, ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकते, डायबिटीस होऊ शकते, ओबेसिटी होऊ शकते, इन्फर्टिलिटी होऊ शकते, प्रोस्टेट कॅन्सर होऊ शकते, लो स्पर्म काउंट होऊ शकते. हा सगळं अझम्पशन झाला आहे लॅबोरेटरीचा रिसर्चवरून. फायनल ह्युमनवर रिसर्च झाला नाही आहे, केला नाही, पण लॅबोरेटरीमध्ये जे रिसर्च चालू आहे सेल्सवर, दुसरे प्राण्यावर, असे प्रोटीन्सवर, त्याच्यामुळे कळू शकते की हे डेंजर आहे, इकडे इकडे हे अफेक्ट करू शकते. नाव ह्याच्या मायक्रोप्लास्टिकचा आपण उपयोग कशा कमी करावा. मेजर सोर्स ऑफ मायक्रोप्लास्टिक इज सिंगल यूज प्लास्टिक, जे आपल्या पॅकेजिंगमध्ये यूज करतात, PP बॉटल, हे सगळं सिंगल यूज प्लास्टिक इज युअर मायक्रोप्लास्टिक. तर आपल्या गव्हर्नमेंटनी डिसाईड केलं आहे की 30 मायक्रोप्लास्टिक बॅन करायचा आणि 1 जुलैपासून तर पूर्ण देशामध्ये मायक्रोप्लास्टिक बॅन आहे. जर आपल्याला मायक्रोप्लास्टिक कमी करायचं असते, प्लास्टिक युजेस कमी करायचे, त्याचे 3 रूल आहे: रिड्यूस, रियूज आणि रिसायकल. रिड्यूस म्हणजे रिड्यूस द प्लास्टिक, हे तर तुम्ही सगळ्यांनीच ऐकलं असतं, तरी पण आज मी थोडं सांगून ठेवते. रिड्यूस द यूज ऑफ प्लास्टिक. कुठे कुठे तुम्ही प्लास्टिक कमी करू शकतात. हे एक इन्फोग्राफिक आहे. बाजारला फळ घेता जायना की ग्रोसरी घेवायला जायला एक पिशवी आपला खिचत ठेवायची. आता प्लास्टिकचे लंच बॉक्सपेक्षा आपण जुन्या जमान्याला स्टीलचे लंच बॉक्स घ्यायचे, ते घेऊ शकतात. प्लास्टिकचे कंटेनरपेक्षा ग्लासचे कंटेनर यूज करा. तर हे वेगळी वेगळी आपल्याला आहे. पाण्याची बॉटलसाठी आता मेटलची खूप चांगली पाण्याची बॉटल येते, मेटलची बॉटल यूज करा, जे आपण प्रत्येक वेळा घेऊ शकते. रिफिल फिल्टर्स आहे, आरो सगळी सगळ्याला लागलेला आहे, तर आरो यूज करू शकतात. मिल्क आपण जे लूज पाऊस घेतात त्याच्यापेक्षा डेअरीमधून जाऊन घेऊ शकतात आपल्या घराच्या कंटेनरमध्ये. हे सगळं रिड्यूस आहे, इकडे रिड्यूस करू शकतात. दुसरं आहे रिसायकल, रियूज. दिस इज रियूज. प्लास्टिकचा रियूज करायचा कसं? वेगळे वेगळे तुम्ही आर्टिफॅक्ट्स बनवू शकतात, प्लांटला उगवू शकतात. एक मस्त चांगला इनोव्हेशन झाला आहे प्लास्टिक रोडचा. राजा गोपालन वासुदेवन, ही हॅज गॉट पद्मश्री फॉर दिस ऑल्सो. त्यांनी इन्व्हेंट केलं आहे प्लास्टिकमधून रोड बनवायचे, कॉन्क्रीट. प्लास्टिक आणि कॉन्क्रीटचा समन्वय करून त्यांनी रोडचं इन्व्हेन्शन केलं आहे. तर हे सगळे इन्व्हेन्शन चालू आहे. आणि तिसरं आहे रिसायकल. ओके, प्लास्टिक कसं रिसायकल करायचं ना, हे तर कॉमन पीपलसाठी झालं की अवेअरनेस, प्लास्टिक कशा आहे, काय करू शकतात, त्याचा ॲडवर्स इफेक्ट काय आहे, कशा ओशनला त्रास होऊ शकतात, ह्युमन बिंगला ओशनला त्रास झाला, जर फायटोप्लॅन्क्टन आणि झू प्लॅन्क्टनचा त्रास झाला तर क्लायमेटला इफेक्ट होणार. हीट ऑब्झर्वेशन अँड हीट एक्सचेंज विल गेट अफेक्टेड. नाव मला सरांनी सांगितलं होतं
की रोल ऑफ जर्नलिस्ट जे आज आपण पत्रकारांना भेटणार आहे, तुम्ही काय कंट्रीब्यूट करू शकतात ह्याच्यामध्ये. तर तुम्ही एक करू शकतात की अवेअरनेस प्रोग्राम, जे तुमच्या पत्रकारचं माध्यम आहे, प्रिंट मीडिया आहे, फेसबुक आहे, की आपण काय सांगू शकतो इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, रेडिओ आहे, तर त्याच्यावर अवेअरनेस प्रोग्राम करू शकतात आणि कॉम्पिटिशन आणि हे सगळं करू शकतात. हे आपलं जे प्लास्टिक अवेअरनेस वीक चालू आहे त्याच्यामध्ये स्कूल लेवल कॉम्पिटिशन करू शकतात. वेगळे वेगळे NGO ज्यांनी बीच क्लीनअप करतात, प्लास्टिकचा अवेअरनेस प्रोग्राम करतात, त्यांच्याबरोबर टायअप करू शकतात. आणि एक मोठा इम्पॉर्टंट सरांनी जे सांगितलं तुम्हाला पहिला, की तुम्ही लिहू शकतात प्लास्टिक अवेअरनेसवर, मायक्रो प्लास्टिकवर, ओशन अवेअरनेसवर. दुसरं हे मी पहिलाच सांगितलं की मी पहिल्यांदा हे कॉमन पीपलसमोर बोलते. बहुतेक आमच्या प्रेझेंटेशन असते सायंटिफिक कम्युनिटीसमोर. तुम्ही जाऊन त्यांचे इंटरव्ह्यू घेऊ शकता रिसर्चर्सचे, की आपली मुंबई विद्यापीठमध्ये, IIT बॉम्बेमध्ये जे पण आपले कॉलेजेस आहे, इवन साठे कॉलेजमध्ये खूप चांगले रिसर्च चालू आहे. तर तुम्ही त्यांना जाऊन भेटा, त्यांना विचारा तुम्ही काय काम करतात, कसं तुमचं रिसर्च चालू आहे. कारण खूप जे रिसर्चर आहे जे आपल्या लॅबमध्येच काम करतात, पुढे सोसायटीवर त्यांचं काहीच नसतं. तर तुम्ही त्यांना भेटून रिसर्च करू शकतात. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची आहे, जी आपली मातृभाषा आहे की लोकभाषा आहे, आमचे सगळे जे सायंटिफिक आर्टिकल्स असतात, रिसर्च आर्टिकल्स असतात, ते आम्ही इंग्लिशमध्ये पब्लिश करतो. जर तुम्ही त्यांना रिसर्चर्स आणि त्यांच्या स्टुडंटच्या मदतीने लोकभाषामध्ये जर कन्वर्ट केला, तर जे आपले लहान मुले आहेत जे मातृभाषेमध्ये अभ्यास करतात, जे छोटे गावीमध्ये अभ्यास करतात, त्यांना कळेल की एक्झॅक्टली रिसर्च काय चालू झाला आहे, नवीन संशोधन काय झालं आहे. कारण इंग्लिश आहे, सगळे अभ्यास करतात, पण जे सायंटिफिक टर्मिनॉलॉजी आहे ते लहान मुलांना समजायला, की जे यंगस्टर आहे त्यांना समजवायला खूप प्रॉब्लेम होते. सर जे आपले जे रिसर्च आहे ते तुम्ही मातृभाषामध्ये, मराठी असली की गुजराती असली, कुठलीही असली, कर्नाटकची जे वेगळी भाषा, तर त्याच्यामध्ये जर तुम्ही अनुवाद केला, एक नवीन चांगलं, आणि आता मराठी भाषा परिषदेने हे बुक दिली आहे, तसं जर त्याला पुढे घेऊन गेले, जे रिसर्च आहे जे तुम्ही लोकभाषामध्ये जर ट्रान्सलेट केला, तर खूप लोकांना हे उपयोग कळेल. आपल्याला रिसर्च हे नवीन इन्व्हेन्शन काय झालं केव्हा कळते, जेव्हा न्यूजपेपरमध्ये असते. न्यूजपेपरमध्ये कधी येते, जेव्हा त्यांना काहीतरी अवॉर्ड भेटला असते, की इंटरनॅशनल रेकग्नेशन झालं असते, की त्यांच्या टेक्नॉलॉजी ट्रान्सफर झालं असते, तेव्हाच येते. पण जेव्हा ते स्टार्टिंगच्या रिसर्च चालू असते, तेव्हा ते न्यूजपेपरमध्ये नाही असते. पण जेव्हा तुम्ही ते रिसर्च पेपर वाचून त्याला जर कन्वर्ट केला लोकभाषामध्ये, तर लोकल लोक आहेत त्यांना कळेल की रिसर्च काय करतात, त्यांच्यामध्ये अवेअरनेस वाढेल. तर हे आज माझी रिक्वेस्ट आहे. थँक्यू. आणि जातापूर्वी मी माझं सेंटर फॉर एक्सलन्सचा थोडं सांगेल. सरांनी ऑलरेडी सांगितलं आहे. सेंटर फॉर एक्सलन्स इन मरीन स्टडीज हे आपला पूर्व VCचा ब्रेनचाइल्ड होता. त्यांनी खूप मेहनत केली आणि 8 फेब्रुवारी 2021मध्ये आपले राज्यपाल कोश्यारी साहेबचा हाताने ह्याचा इनॉग्रेशन झाला. गेल्या वर्षी आपला फर्स्ट इयर होता अकॅडमिकचा, ह्या वर्षी आपला सेकंड इयर आहे. ह्या सब्जेक्टला आपण ह्या सेंटरला आपण ऑफर करतो मास्टर्स इन मरीन सायन्सेस, मास्टर ऑफ सायन्सेस इन मरीन सायन्सेस. इकडे आपण शिकवतात मुलांना फिजिकल ओशनोग्राफी, बायोलॉजिकल ओशनोग्राफी. जसं सरांनी सांगितलं, ओशनचा क्लायमेट कसं मूव्ह होते, ओशन आणि क्लायमेट कसे कनेक्टेड आहे, व्हेरियस एक्सचेंज ऑफ न्यूट्रियंट आणि गॅसेस, आणि मरीन सायन्सेस, बायोलॉजिकल सायन्सेस. बायोलॉजी म्हणजे मरीन ऑर्गॅनिझम्स कसे आहे, त्यांच्या डेव्हलपमेंटल कसे होते, त्यांच्या वेगवेगळ्या अवयव कसे बनते, नंतर त्याच्यामधून आपण कशा न्यूट्रास्युटिकल घेऊ शकते. न्यूट्रास्युटिकल म्हणजे न्यूट्रिशिव्ह पदार्थ, पण जे आपले सीवीड्स आहे ते सगळं आपण मरीन सायन्समध्ये कवर करतात. MCOM इन मॅरिटाईम स्टडीज. MCOM म्हणजे जे आपलं शिपिंग बिझनेस आहे, त्यांच्या लॉजिस्टिक, त्यांच्या इन्शुरन्स, रिस्क मॅनेजमेंट, हे सगळे गोष्ट आपण MCOMमध्ये कवर करतात. MA इन मॅरिटाईम स्टडीज बेसिकली फोकस ऑन मरीन हिस्ट्री, मॅरिटाईम हिस्ट्री, जे आपला भारताचा मॅरिटाईम हिस्ट्री आहे, विश्वचा मॅरिटाईम हिस्ट्री आहे, आणि त्याच्याबरोबर इंटरनॅशनल रिलेशन, इंटरनॅशनल
प्लॅटफॉर्मवर आपण कुठे उभे आहोत, कुठले इंटरनॅशनल लॉज आहे मॅरिटाईमसाठी. हे आपला ट्रान्सपोर्टेशन आणि मॅरिटाईम इकॉनॉमीसाठी खूप सारे लॉ, UN लॉ आणि व्हेरियस कन्व्हेन्शन आहेत. तर ते लोक ते शिकतात. आता नवीन 2 प्रोग्राम आम्ही चालू करणार आहे. एक आहे PhD इन मरीन स्टडीज, वेअर जे आपलं जे कोर रिसर्च करू शकतात, ज्या स्टुडंटचा जे आवडीचा आहे सब्जेक्ट त्याच्यावर ते रिसर्च करू शकतात. आणि MMS इन कमर्शियल शिपिंग अँड लॉजिस्टिक, मास्टर्स इन मॅनेजमेंट स्टडीज. तर कमर्शियल शिपिंग अँड लॉजिस्टिकमध्ये मॅनेजमेंट कसं करायचं त्याच्यासाठी MMS प्रोग्राम, ते नवीन प्रोग्राम आपले सुरू होणार आहे. हे आमचा ब्रॉशर्स आहे. मी सगळ्यांचा धन्यवाद सांगते. थँक्यू फॉर अलाविंग मी टू स्पीक ओव्हर हिअर. आणि जर मराठीमध्ये काहीतरी चुकी झाली असेल तर क्षमा सांगते. थँक्यू. हे सगळे कोर्सेस आपले रेग्युलर बेसिस आहे, फुल टाईम कोर्सेस आहे. डिस्टन्ससाठी विचार कर, कारण आपल्याकडे चालू आहे त्याच्यासाठी विचार डिस्टन्ससाठी. कारण जे कॉमर्स आणि आर्ट्सचे फॅकल्टी आहे त्यांना होते सगळे कामं करतात. जसं तुम्ही पत्रकार आहे, तुम्ही रोज येऊ शकणार नाही, तर त्यांच्यासाठी PG डिप्लोमा आणि हे सगळ्याचा विचार चालू आहे आपला. थँक्यू. Thank you so much. I was doing first. हॅलो. एक प्रश्नोत्तराचा आपण थोडा त्रास ठेवू. तुम्हाला काही प्रश्न असतील तर डॉक्टर फ्रान्सिस राजवाडे सर, अभिजित आपला उपलब्ध आहे. आणि त्यानंतर आभार प्रदर्शन होईल आणि नंतर मग भोजनाची व्यवस्था केलेली आहे. तर व्यासपीठ उपलब्ध आहे तुमच्यासाठी प्रश्न विचारायचे असेल तर. Sir, so you explained about the currents, starting from that side and going to Arctic and that side and then coming down to New York and all. So can you just explain about the currents around India so that, because that's directly reference to us. Thank you, sir. In fact, that's my specialization. So because again, means a small question regarding that is, it affects our monsoon, and monsoon is the backbone of the economy. And all the while we talk about El Nino and El Nina, so that are the basic currents and which affects monsoon. So, okay, see, ocean is water. Water flows when something is pushing on the water. Generally, this push is given by wind. We know that on the top of ocean we have atmosphere. Atmosphere pushes the ocean. But we should keep in mind that this is happening on Earth. Earth is spinning. It is rotating. So if I push in this way, water will not flow in this way. Water will flow in a different direction because Earth is also rotating. So we don't expect always water to flow in the direction of wind. But this is forced. If there is a movement only, then it will tilt. If it is standing straight, nothing happens. So monsoon winds are one of the biggest forcing factors of currents in Indian Ocean. If you look at world ocean like Pacific or Atlantic, near the equator, the currents are generally, wind is generally from east to west. Okay, we call them as easterlies. Atmospheric science, see, it's like earlier we used to say that wind is talked in terms of from where it comes, whereas ocean currents are talked in terms of to where it goes. So there is a difference. So generally in the tropical oceans, we have easterly winds. That means wind is coming from east to west. These are, we all learned this, these are called the trade winds. Because ancient days,
This is the wind, which was a steady wind. This was the wind which traders used to depend on for their movement of ships. So these are very steady, except in Indian Ocean. Indian Ocean is so unique in that way that Indian Ocean have a trade wind. We don't have a trade wind. We have monsoons. Okay, this is something which is gifted to India. We get rain because of monsoon. At the same time, our winds are also very big. Doesn't mean that monsoon is happening only over India. Monsoon is happening in this way only in this region. We have global monsoon. We have monsoon in Africa. We have monsoon in Australia. We have monsoon in America. Never happens in this way. It gives lot of rain, and also the monsoon winds over the Indian Ocean is actually coming from one direction in one season, and another season it is exactly opposite. Okay. The word monsoon was coming from, it is originated from the Arabic word called Mosam. It is nothing but reversal of wind. For us, monsoon is rain, but originally monsoon is Mosam, reversal of wind. Why we started thinking about reversal of wind? We know that Arab traders were depending on this wind to start from their place to come to India. So May, June, July, August time, if they set their sail, they know that it will come to India because winds are so steady, it is coming from that side. And in the other season, they can go out of this country. So for them, winds were very important. So that is how they were looking at Mosam. And it happens to be that monsoon winds carry moisture from the ocean, gives rain to us. Okay. This is about wind. And if you know the history also, we must have heard about trades and navies of ancient India in the western side, not much for the eastern side, because of this wind. Once you have trade interest only, you have navy also coming there. The fact is that like monsoon, this currents also reverses. There is a season in which the mean current, generally currents coming from the equator side, that is the southern tip of India, and come all the way up to Mumbai or go all the way north. So this is the West India coastal current coming from equator to pole. We say that equator to pole, poleward current we call it. As I said, ocean currents are always expressed in to where it goes. So we say that poleward current or northward current. Whereas in another season, say monsoon time, this is opposite. Currents flow from north to south. At the same time, the East India coastal current flows in the opposite direction. That means when we have a West India coastal current moving from north to south, then it takes a turn near Kanyakumari and go all the way to the north. So that is why when the West India coastal current is southward, East India coastal current is northward. And the reverse happens. The reverse is very important because we have two basins, Arabian Sea and Bay of Bengal. These are completely different. For us, both are water. But if you have happen to be in Arabian Sea and Bay of Bengal, you will see that if you taste water of Arabian Sea and taste water of Bay of Bengal, they are completely different. Arabian Sea water is very salty. Bay of Bengal water is fresh. Okay. This is because we have huge river coming from Himalayas, Ganges, Brahmaputra, that is discharging to Bay of Bengal. Rivers bring fresh water. And this plus monsoon is very active in the Bay of Bengal side, eastern side than the Arabian Sea side. We don't get much monsoon except this coastal belt. See, Arabian Sea does not get, Arabian Peninsula doesn't get much of rain. So, because of less rain and more evaporation, Arabian Sea water is salty, Bay of Bengal water is fresh. And this current, when it flows from
the north to south in the eastern side, during generally happening from after the monsoon. So monsoon gives lot of rain, lot of fresh water, everything to the head of the Bay of Bengal. Then current reverses. That water, fresh water, is what is coming all the way along the coast and comes. If you trace the water, you will see Bay of Bengal water, head Bay of Bengal water in Mumbai coast also. It carries all the way. That freshness, we may think that this is of not great interest, but let me tell you, this fresh water has a property. Fresh water get lot of cyclones. Most of the cyclone happens in Bay of Bengal. The same latitudinal belt, for example, Visakhapatnam and Goa, both are in same latitude, around 17-18 degree north. But Visakhapatnam every year get at least 2-3 cyclones, whereas Goa doesn't get anything. The reason is that when a cyclone start forming, it can start forming over the Bay of Bengal as well as the Arabian Sea. The moment wind pick up, cyclone means it's strong wind. The moment the wind pick up, Arabian Sea get mixed up because of less stratification. We say that it is less stratified, denser. It goes to depression, deep depression, cyclone, severe cyclone, and depending on the duration in which it stays over the warm water, it can go all the way up to our super cyclone stage. Whereas Arabian Sea generally doesn't happen. But you must have seen in the recent years that Arabian Sea also started getting very strong cyclones. This is people who know the history are not very much aware of this kind of severe cyclone happening in this region. The reason is that Arabian Sea is also getting warmed up because of the global warming. Ocean is getting warmed up. So even if fresh water does not come there, even the deeper ocean is warmer. As I said in the beginning, ocean has a heat memory. So whatever heat goes in, it stores there. It keeps there. So with wind, Arabian Sea will get mixed up. But mixing is happening with warm water only, because bottom also is warm water. So Arabian Sea does not cool. If it does not cool, then cyclone will intensify. That is why we started getting more and more intense cyclone. Similarly, this fresh water that is coming all the way from Bay of Bengal, generally comes from Bay of Bengal, from something like October, November time, it starts. Ignore them. We cannot disturb them. If we have, by some reason, if the rains are less in 1 year, or by some reason fresh water does not come to Bay of Bengal for in 1 year, it will have cascading effects. So nature has a way. We should not disturb it. Nature can disturb it. See, this year it may rain, next year it may not rain. That is the cycle, like ENSO. See, generally some years El Nino will be there. After a few years La Nina will be. It's a cycle. But on the top of, if we add something, it is something which is going to create a catastrophe. So currents are very important. See, on the top of that, it is carrying nutrients and fisheries impact. Everything is there, and currents have lot of implications on the shipping industry, because currents, ships used to use the force of current for effective movement. When it has to travel opposite direction, it has to consume more. Or getting it early or getting it little later. There are year-to-year variations, so that is natural, because we know that monsoon rain is not the same every year, and melting of ice in the Himalayas is also of not the same rate. So year-to-year variations are there. It doesn't. There is no observed, trend in increase or decrease in the fresh water as of now. We have not observed anything of that kind. याबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट माहिती असेल तर पण निमित्ताने जोडावीशी वाटते. ते म्हणजे आपल्याकडे आपल्या पृथ्वीवर जे ऑक्सिजन आहे तो ऑब्व्हियस नाही आहे. म्हणजे अनेक लाखो वर्षापूर्वी मायक्रो ऑर्गॅनिझम्सनी तो रिलीज केलेला आहे.
सो ह्या जो इक्विलिब्रियम आहे त्यांनी तयार केलं आणि तो आहे आपल्याकडे आत्ता, आणि त्यामुळे सगळी जीवसृष्टी आहे. तर हे जे सगळं आपण करतो आहे ते केवळ आत्ताच्या इमिजिएट फ्युचरकरता नसून ते नंतरच्या अनेक वर्षांच्या करता हा जो संतुलन आहे ते बिघडवायचं नाही आहे. ही जाणीव आपल्या आयुष्यात त्या मानाने खूपच काय म्हणूया क्षुद्र आहे त्या लेंथ त्याची. पण जर पृथ्वीच्या आयुष्याचा विचार केला तर त्याच्याकरता हा एक महत्त्वाची बाब आहे की जी आपण समजून घ्यायला पाहिजे, त्याची समज वाढवायला पाहिजे. हा एक मला गोष्ट जोडावीशी वाटली. दुसरं असं की आपण ह्या समुद्राला हे आणि ते नाव देतो, म्हणजे इंडियन ओशन रिजन म्हणा किंवा अरेबियन सी म्हणा, बे ऑफ बेंगॉल. पण ॲक्च्युली फिजिकली बघितलं, म्हणजे आमच्या भौतिकशास्त्राच्या दृष्टीने बघितलं तर ही सगळी वॉटर बॉडी एकच आहे. याचं सिम्पल उदाहरण सुनामी सगळ्यांना जर माहिती असेल, हाऊ डज इट वर्क. तर नमस्कार. आपल्याला एक स्वच्छ सागर म्हटल्यानंतर सगळ्यात पहिला प्रश्न निर्माण होतो तो बॅलेस्टिक वॉटर. सो बॅलेस्टिक वॉटर आपल्याकडे एवढे लॉज आहेत, पण देर इज नो बॉडी which is detecting all these things, and may be possible that the small places in the when we are talking about the some 75 beaches, when I go to Ratnagiri and all, so we don't know that which are the ships, big ships coming there in the on the Jaigarh port, and what they are sending into the in the water. So this is the thing in which what is government of India is doing in for this. When we are talking about this thing, what they are doing about the ballastic water, and which is the main that every ship when it goes for a dry dock, when it comes out, there should be a ballast water checking. And in India, it is mostly done by National Institute of Ocean Technology in Chennai. But the main problem is that they don't have sufficient staff, so sometimes ships sail without all these things. It is mandatory, but we know that how things happen. Even if it is mandatory, there are many foreign ships coming. So this is a bigger problem. So Government of India has taken initiative and identified National Institute of Ocean Technology as the nodal agency for this. But I think even universities like Mumbai University can have the labs and then get accreditation to do this kind of testing and giving the certificates if possible. So that's something which we can look at. And another thing, as you said, dumping waste. See, simple example is, we have a ship scrap market. In Gujarat, we have a center. But many European countries are not sending ships to India for scrapping because India has to agree and get certified on a certain convention. It's a Singapore Convention. We don't have a certifying agency to do this. So we are in the process of getting, if you show that certification, we are following all the norms, but that certification is not getting done. We know that certification is a big politics. If you go to outside country, they will say that these third world countries are polluting everything. So we have to have our own mechanism to get this in an international standard. So this is something which we are thinking in this. So there are plenty of such issues, and the dumping yards. See, even the scrap ship is a dumping process. Many people send it like a dump only. They don't expect anything because they have to get rid of that, particularly this European country. Most of this maritime industry is controlled by Europe. So we have to work aggressively to come out of this. And then many places like Maldives and Sri Lanka are used like dump yards of their, even textile waste, biomedical waste, everything they put it in container and send in the name of something else. And once it entered into the country, and then open it and found that, okay, this is something else, sending it back is very tough. So finally, years together, it will lay there. Sending it back requires a lot of other, laws, regulations.
there may be somebody who is receiving this. This container must be coming on somebody's name in that country. So that person has to take initiative or has to be booked against the law. And in our countries, any legal process is year-long process. So this has to be monitored. I think nowadays these bigger ports have mechanism to monitor the contents of the container and all. So yeah, this is a concern. When you go to maritime, we have more risks than benefits, but we have to live with that. Yeah, good. Again, there is something to add here. आम्ही जेव्हा एक UDAचा कार्यक्रम केला होता विद्यापीठामध्ये, तेव्हा एक ॲडमिरल केसलूर म्हणून आले होते. त्यांनी अगदी साधं सांगितलं. ते म्हणाले की आपण आपल्या देशाचा नकाशा डोळ्यासमोर आणायचा आणि आपण जर उत्तरेकडे बघितलं तर आपण हिमालयाकडे बघतो आणि डाव्या बाजूला पाकिस्तान, उजव्या बाजूला स्ट्रॅटेजिकली ते सांगत होते चीन, आणि असं सगळं विचार तिथेच असतो. आपण जरा वळून उलटं बघितलं दक्षिणेकडे तर आपली नजर सगळ्यात ह्या सागराकडे जाते आणि सरळ बघितलं तर सरळ दक्षिण ध्रुवापर्यंत जाते. तर खरं आपलं सगळं जे जॉग्राफिकल अस्तित्व आहे ते ह्या सगळ्या सागराशी निगडीत आहे. तसा आपण दुर्दैवाने विचार कधीच केला नाही. म्हणजे स्ट्रॅटेजिकच्या दृष्टीने, मिनरल रिपॉझिशनच्या दृष्टीने किंवा ह्या सगळ्या विषयाच्या दृष्टीने तो जर सुरू झाला तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे ते केव्हा तरी व्हायला पाहिजे. अनेक प्रश्न त्यात त्यांनी सांगितले होते. तर सर जसं सांगतायत की हा जो पॅराडाईम शिफ्ट असतो तो होण्याची गरज आहे. तर कदाचित या सगळ्या गोष्टी कदाचित होऊ शकेल. एकीकडे जगभरात प्लॅस्टिकचा वापर मोठ्या प्रमाणात होत चाललेला आहे. अगदी वैद्यकीय क्षेत्रसुद्धा त्याला अपवाद नाही. अशा प्रकारे जर प्लॅस्टिकचा वापर होत असेल आणि तर ते प्लॅस्टिक माणसाला हानिकारक आहे, तर ते थांबवण्यासाठी काही विचार केला जात आहे का? आणि दुसरी गोष्ट, त्यातून निर्माण होणारा उद्योग जो आहे प्लॅस्टिक निर्मिती, त्याच्यावर अवलंबून रोजगार, पुन्हा त्यावर प्रक्रिया उद्योग आपल्याकडे, म्हणजे आपल्या देशापुरता जर आपण विचार केला तर प्रक्रिया उद्योग पुरेशा प्रमाणात नाही आहेत. तर हे सगळे घटक विचारात घेता याचे परिणाम जे त्या रोजगार संधीवर वगैरे जे होणार आहेत त्याच्यावर आपलं काय मत आहे? हॅलो. कसं आहे, याच्यामध्ये अलीकडचे जे सरकारने निर्बंध आणलेले आहेत काही, ते एकल वापराच्या प्लॅस्टिकच्या विरोधात आहेत. सिंगल यूज प्लॅस्टिक याच्यावर बंदी आणलेली आहे. आणि त्याच्यामुळे म्हणजे प्लॅस्टिक सरसकट सगळं प्लॅस्टिक एकच असं समजून चालणंही चुकीचं आहे. मगाशी मानसीच्या प्रेझेंटेशनमध्ये आपण त्याचे वेगवेगळे प्रकार पाहिले, ते रिसायकल कसं करायचं, त्याचे रिसायकल करण्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर या गोष्टी समजून आपल्याला घ्याव्या लागतील, आपल्याला त्या लोकांना समजून द्याव्या लागतील. म्हणजे आणि काही काही प्रयोग जे आहेत ना, म्हणजे आता उदाहरणार्थ मी मागे एक मुलाखत घेतली होती. एक कर्जत आणि माथेरान या 2 नगरपालिकांचे CEO आहेत. तर त्यांनी घरगुती कचरा जो आहे तर तो 22 वेगवेगळ्या प्रकारे सेग्रिगेट करायला शिकवलं या 2 शहरांमधल्या, या 2 नगरांमधल्या लोकांना. आणि म्हणजे मी त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला गेलो होतो तर ते मला एका ठिकाणी घेऊन गेले. चांगली बाग दिसत होती. आम्ही त्या बागेत बसलो आणि इंटरव्ह्यू सुरू झाला. आणि ते म्हणाले आपण डम्पिंग ग्राउंडवर बसलेलो आहोत. तिथे कुठेही वास येत नव्हता, काही नाही, एकदम मस्त फुलांचे ताटवे होते. आणि थोडं दूर दिसत होतं की असा एक प्रचंड मोठा चपलांचा ढीग होता. ते म्हटले ह्या गेल्या 1.5 महिन्यामध्ये लोकांनी टाकून दिलेल्या चपला आहेत. आणि असं म्हणजे कदाचित ही रूम जेवढी आहे, हा हॉल आहे, तेवढा मोठा ढीग होता तो. आणि ते म्हटले की आता आम्ही कसं आहे की त्याप्रमाणे व्हेंडर्स आहेत त्यांना बोलवतो. आता त्याच्यामध्ये रबर होतं, प्लॅस्टिक होतं, सगळं होतं. तर त्यांनी एक एक गोष्ट असं जे कचरा म्हणून लोकांनी जे टाकून दिलेले आहेत, म्हणजे अन्नधान्यांचं वेस्ट फक्त जे आहे की ज्याला फूड वेस्ट म्हणतो
ते फक्त ते रोज गोळा करायचे, त्याचं बायो कंपोस्टिंग करायचे, त्याच्यापासून गॅस तयार करायचे, ऊर्जा तयार करायचे. त्या ऊर्जेवर कर्जत शहरातले सगळे जे स्ट्रीट लॅम्प्स होते ते चालू होते. ते म्हणले एवढ्या एकाच गोष्टीमध्ये मी 2 कोटी रुपये वर्षाचे वाचवतो नगरपालिकेचे. असं एक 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 त्यांनी हिशोब देत गेले की कागद आहेत ते टाकून दिले जातात, तर ते गोळा करून ते एका व्यापाऱ्याला विकले, त्यातनं इतके लाख रुपये आले. चपला आहेत त्या विकल्या, त्यातनं इतके लाख रुपये येतील, असा सगळा त्यांचा तो हिशोब होता. सो ह्या गोष्टी आपण आपल्या घरगुती स्तरावर तर करूच शकतो, आणि त्या सामाजिक स्तरावर करण्यासाठी ह्या अशा प्रकारचे अधिकारी जे आहेत तर त्यांना जर आपण बळ दिलं तर जे परिवर्तन आपल्याला अपेक्षित आहे ते लवकर होताना आपल्याला दिसू शकेल. लाईटचा उपयोग आपण जर जास्त केला, मी तेव्हा सांगितलं होतं तुम्हाला, एक इंटेन्सिटीपेक्षा जास्त केला तर प्रदूषण होते. पण जर त्याला लिमिटमध्ये ठेवलं तर प्रदूषण होणार नाही. तर आपण असं सांगू शकत नाही की त्याचं डेव्हलपमेंटमुळे आपण सागरी प्रदूषण करतात. त्याचा जर आपण रिसर्च करून प्रॉपर मेंटेनन्स करून लाईट इंटेन्सिटी जर आपण प्रॉपर ठेवली तर प्रदूषण होणार नाही. या जेव्हा आपण हे मूलभूत सुविधा उपलब्ध करतात त्याच्या पूर्वी आपला गव्हर्नमेंटचा बॉडी आहे, आपल्याकडे CMFR आहे, NIO आहे, ते रिसर्च करतात पहिला की तिकडे बायोडायव्हर्सिटी कशी आहे, त्याला आपण कुठे शिफ्ट करू शकतात काय, त्याच्यावर केवढा इफेक्ट होणार, नंतर त्याचा एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स भेटते आणि नंतर त्याचा मूलभूत सुविधाचा उपयोग होते. तर जर आपण एकदम अतिरेक केला तर पोल्युशन होणार, पण जर सस्टेनेबल कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये केला तर त्यांना जास्त त्रास होणार नाही. नाही, माझं त्यालाच एक जोडून संदीप 1-2 मिनटं. हां, माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे की येत्या काही काळामध्ये सागरी वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. त्यावेळेला स्वच्छ सागर, कारण त्या ज्या वाहतुकीचं हे असेल त्यातनं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आत्ता जो यांनी प्रश्न हे केला की वेगवेगळी कन्स्ट्रक्शन समुद्रामध्ये हे घेतलेत, फ्लायओव्हर्स आणण्यावरती, तर त्याच्यामुळे समुद्राने त्याची मर्यादा सोडून काही ठिकाणी आतमध्ये समुद्र, काही ठिकाणी जमीन खचण्याचे प्रकार वगैरे होतात. ह्या सगळ्याचा जर विचार केला तर येत्या काळामध्ये सागरी प्रदूषण टाळण्यासाठी या जलवाहतुकीवर बंदी किंवा काही प्रमाणात रोखण्याचा प्रकार होईल. जलवाहतुकीवर आपण बंदी ठेवू नाही शकत, पण आपण रिसर्च चालू आहे सगळीकडे. रिन्युएबल एनर्जी, सोलारवरून विंड एनर्जी, ह्यांचा वेव्ह एनर्जी, शेल कंपनी आहे, खूप सारी मॅरीटाईम इंडस्ट्री कंपनीज आहे, ते रिसर्च करतात की ऑइल आणि डिझेलवर वाहतूक नका राहून ते रिन्युएबल एनर्जीवर त्याला ट्रान्सफर, इंजिनचा रिसर्च पण चालू झाला आहे, इंजिनला कन्वर्ट करायचा की सोलार एनर्जीवर कन्वर्ट करायचा, डिझेल इंजिन आहे त्याला कन्वर्ट करून विंड जे वेव्ह एनर्जी आहे त्यालाच घेऊन वाहतूक पुढे घेऊन जायचं. तर रिसर्च चालू आहे आणि 10-15 वर्षात तुम्हाला काहीतरी तर रिझल्ट दिसणार त्यात. नेक्स्ट जनरेशन, आपण पुढची जनरेशनचा विचार करतो, आपण केला ते केला, पण पुढची जनरेशनचा खरंच विचार करतो. हा शेवटचा प्रश्न होता आणि प्रत्येक कार्यक्रमाला एक शेवट असतो, सुरुवात असते तशी, आणि हा शेवटाकडे आपण या कार्यक्रमाच्या आलेलो आहोत. मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विज्ञान प्रसारक यांनी मिळून हा स्वच्छ सागर सुरक्षित सागर पत्रकारांसाठी कार्यशाळा आयोजित केली होती. आणि सर खरंच उद्बोधक माहिती आम्हाला मिळाली, अनेक नव्या गोष्टी कळल्या, आणि जबाबदारी जी आहे पत्रकारिता करताना काय असायला हवी याचंही आज उद्बोधन झालं. आणि जसं मी म्हटलं की
एक मुद्दा राजवाडे सर तुम्ही असं मांडलात किंवा मॅडमनी सुद्धा मानसी मॅडमनी मांडलं की अनेक असे संशोधक आहेत ज्यांचं कार्य त्यांच्या स्तरावर चालू आहे, ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे. जोपर्यंत त्यांना अवॉर्ड मिळत नाही तोपर्यंत ते लोकांपर्यंत जात नाही, पण त्या अवॉर्डच्या आधी ती जी प्रक्रिया आहे त्यातलं जे काही रिसर्च आहे ते सुद्धा जर लोकांपर्यंत गेलं तर अधिक व्यापक प्रमाणामध्ये त्याच्यात रिसर्च होऊ शकतो. तर मुंबई मराठी पत्रसंघाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना हीच विनंती करू इच्छितो की आपल्याकडे एक प्रणाली आहे मुंबई मराठी पत्रसंघामध्ये की आमच्याकडे संपूर्ण सगळ्या वर्तमानपत्रांचे ॲड्रेसेस आहेत, ईमेल आहेत, फोन नंबर आहेत. तो डाटा आपणही कॅरी करू शकता किंवा समजा तुमच्याकडे एखादा डाटा असेल किंवा तुम्हाला एखादी प्रेस रिलीज द्यायची असेल किंवा एखादं वृत्त किंवा त्या संदर्भातलं काही संशोधन द्यायचं असेल, तुम्ही आमच्या मुंबई मराठी पत्रसंघाकडे पाठवा. आम्ही तो फ्री ऑफ चार्ज सगळ्या वर्तमानपत्रांना पाठवायची जबाबदारी घेऊ, कारण ते आपल्या सगळ्यांचंच दायित्व आहे. आपण ज्या जनरेशन नेक्स्ट म्हणतो आहे पुढच्या पिढ्यांसाठी, तर आतापासून जर आपण ही सुरुवात केली तर अशा प्रकारची व्यवस्था आपण मुंबई मराठी पत्रसंघाने सुरू केलेली आहे की ज्यांना थेट सगळ्या वर्तमानपत्रापर्यंत पोचता येत नसेल त्यांच्यापर्यंत आपण तुमचं जे कार्य आहे किंवा तुम्ही जे मुंबई आता जे उपक्रम सांगितलेत किंवा जे अभ्यासक्रम सांगितलेत, आमच्यासाठी सुद्धा हे नवीन आहेत की अशा प्रकारचे अभ्यासक्रम मुंबईमध्ये सुरू आहेत, हे फार कमी लोकांना माहिती आहे. तर अशा प्रकारच्या अभ्यासक्रमांची जर तुम्हाला माहिती द्यायची असेल तर तीही तुम्ही आमच्याकडे पाठवा. आपण ते अधिक व्यापक लोकांपर्यंत पाठवायचा प्रयत्न करू. आणि अशी वेळ आली पाहिजे की किंवा मुंबईतलीच नाही तर परराज्यातले विद्यार्थी ते शिकायला येतील अशा चांगल्या युनिव्हर्सिटी आणि अभ्यासक्रम आपण जर निर्माण करू शकलो तर त्याचा आपल्या सगळ्यांना व्यापक दृष्टीने त्याचा फायदा होणार आहे. सर, एक औपचारिकता असते, तुम्हाला थँक्स म्हणलेलं आवडणार नाही, परंतु एक औपचारिकता आहे आणि ती पूर्ण केल्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होत नाही. सो मी आमचे उपाध्यक्ष शैलेंद्र शिर्के यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो की त्याने डॉक्टर फ्रान्सिस यांना आमचं प्रेमाचं प्रतीक म्हणून एक गिफ्ट द्यावी. शैलेंद्र शिर्केजी. सर, हे प्लॅस्टिकमध्ये हे केलेलं आहे. परिषद सुरू व्हायच्या आधी पॅकिंग केलं होतं, तेव्हा तुम्ही तर तेवढं आजच्यासाठी गोड मानून घ्या. पुढच्या वेळी आम्ही काळजी घेऊ आणि पत्रकार संघातर्फे आम्ही पुढच्या वेळी पर्यावरणाचा विचार हेही करताना करू. शैलेंद्र, 2 मिनटं अजून व्यासपीठावर मी राजवाडे सरांना सन्मानित करण्याची तुला विनंती करतो की त्यांना एक प्रेमाचं प्रतीक द्यावं. राजवाडे सरांना देतो. त्यांच्या पत्रकार संघाच्या उपाध्यक्ष स्वाती घोसाळकर यांना मी व्यासपीठावर निमंत्रित करतो की त्याने अभिजितला सन्मानित करावं. अभिजित हा आमच्यातलाच एक आहे, परंतु तो पत्रकार लाईनीत जात होतो रे मी. पण डॉक्टर माणसे यांना मी विनंती करतो की स्वाती घोसाळकर त्यांना सन्मानित करावं. माणसेजी, आपलं मराठी खूप छान आहे आणि धन्यवाद तुम्ही जी काही माहिती दिलीत. स्वातीजींना विनंती करतो की अभिजितचाही त्यांनी सन्मान करावा. अभिजित हा आमचा घरचाच आहे, आपल्या पत्रकार संघाचा सभासद आहे आणि आज याच्या पुढाकाराने ही कार्यशाळा सुरू झाली आहे. सो थँक्यू व्हेरी मच. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम जो म्हणजे भोजन आहे तो सुरू करतो आपण.